हॅलो विद्यार्थी मित्र, कशा आहात सर्व? तो आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी आयोनिक इक्विलिब्रियम चॅप्टर. या चॅप्टरचा भाऊ म्हणजेच कोण? केमिकल इक्विलिब्रियम. तुम्ही लास्ट इयर बघितला होता. आता आपण बघणार आहोत आयोनिक इक्विलिब्रियम. ठीक आहे, तो चलो लेट्स बिगिन. फर्स्ट ऑफ ऑल इक्विलिब्रियम म्हणजे काय तुम्हाला पण माहिती आहे. जिथे जिथे रिव्हर्सिबल रिएक्शन असते, फॉरवर्ड रिएक्शन गोइंग टू फॉर्म अ प्रोडक्ट and backward reaction going to form a reactant back. तो या रिएक्शन मध्ये जेव्हा बॅलन्स साधला जातो त्याला आपण म्हणतो इक्विलिब्रियम. आणि हा इक्विलिब्रियम जेव्हा आयन्सच्या मध्ये असतो, जेव्हा आयन्स नसतील तर त्याला तुम्ही नॉर्मल केमिकल इक्विलिब्रियम म्हणू शकता. जर आयन्स असतील तर त्याला तुम्ही काय म्हणणार? आयोनिक इक्विलिब्रियम. ठीक आहे, चलो सर लेट्स बिगिन देन. सो कुठले कुठले टॉपिक्स आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत? टॉपिक्स टू बी कव्हर काय काय आहे त्याच्यामध्ये? तर टॉपिक्स आहेत इलेक्ट्रोलाइट्स अँड देअर टाइप्स. इलेक्ट्रोलाइट म्हणजे काय, त्यांचे टाइप्स कुठले ते. मग डिग्री ऑफ डिसोसिएशन, राइट. मग ऍसिड्स अँड बेसेस, आर्हेनियस थ्योरी ऑफ ऍसिड्स अँड बेसेस, लॉरी-बॉसेट थ्योरी ऑफ ऍसिड्स अँड बेसेस, लिवाइस थ्योरी ऑफ ऍसिड्स अँड बेसेस. मग आयनायझेशन ऑफ ऍसिड्स बेसेस, dissociation constant of weak acids, Ostwald dilution law, auto ionization of water, pH scale काय असतं, hydrolysis of salt, types of salt and their hydrolysis. मग चार टाइपचे सॉल्ट. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड, स्ट्रॉंग बेस, सॉल्ट ऑफ वीक ऍसिड, स्ट्रॉंग बेस, सॉल्ट ऑफ दोघंही वीक ऍसिड, वीक बेस, लाईक दॅट. मग बफर सोल्युशन अँड देअर टाइप्स, की बाबा बफर सोल्युशन काय असतं ते, बफर ऍक्शन कशी होते ते, सोल्युबिलिटी, इट्स इक्विलिब्रियम, रिलेशनशिप बिटवीन सोल्युबिलिटी अँड सोल्युबिलिटी प्रोडक्ट, कंडिशन फॉर प्रेसिपिटेशन, कॉमन अँड इफेक्ट, आणि कॉमन अँड इफेक्ट आणि सोल्युबिलिटीचं कसं को रिलेशन आहे ते. तर हे सर्व आपण बघणार आहोत वन बाय वन. ठीक आहे, चलो सर देन लेट्स बिगिन. इलेक्ट्रोलाइट अँड देअर टाइप्स. आता इलेक्ट्रोलाइट म्हणजे काय? तर इलेक्ट्रोलाइट म्हणजे सगळ्यात आधी काय, एनी कंपाऊंड which gives ions, any compound which gives ions on dissociation, any compound which gives ions on dissociation is called as electrolytes. असा कुठलाही कंपाऊंड विच गिव्स आयन्स ऑन डिसोसिएशन इज कॉल्ड एज इलेक्ट्रोलाइट. कुठल्याही कंपाऊंडचं डिसोसिएशन झाल्यावर जर आयन्स मिळाले तर त्याला म्हणतात इलेक्ट्रोलाइट. आणि जे नॉन इलेक्ट्रोलाइट असतात दे डू नॉट गिव्ह आयन्स ऑन डिसोसिएशन. त्यांचं डिसोसिएशन झाल्यावर तुम्हाला आयन्स मिळणार नाही. जसं की ग्लुकोज, शुक्रोज, ठीक आहे, किंवा शुगरच म्हणा, शुगर, स्टार्च, सेल्युलोज, हे तुम्हाला आयन्स नाही देणार. आणि सॉल्ट जसं की NaCl, KCl, दे वुड ऑलवेज गिव्ह यू दे वुड ऑलवेज गिव्ह यू आयन्स ऑन डिसोसिएशन. ठीक आहे, मग टाइप्स कुठले कुठले आहेत बरं? याचे दोन टाइप्स आहे, स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स, वीक इलेक्ट्रोलाइट्स. काय? स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स अँड वीक इलेक्ट्रोलाइट्स. आता स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटच्या नावावरून कळालं असेल, दे डिसोसिएट्स ऑलमोस्ट कम्प्लिटली. They dissociates almost completely. ते ऑलमोस्ट कम्प्लीट डिसोसिएट होतात. डिसोसिएट ऑलमोस्ट कम्प्लिटली. यांची गोष्ट कराल वीकची, तर ते काय? दे डिसोसिएट्स पार्शियली और व्हेरी लेस. एक तर पार्शियल म्हणा किंवा व्हेरी लेस डिसोसिएशन. म्हणजेच काय, समजा मी 100 मोलेक्युल घेतले. आता मी एकदम ओघम तुम्हाला सांगतोय, 100 मोलेक्युल घेतले, तर जर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटचे जर घेतले मी 100, तर ऑलमोस्ट 98, 99, 97 किंवा 95 म्हणा डिसोसिएट होऊन जातात. जर मी वीकचे घेतले, 100 मधले 5 किंवा 8च डिसोसिएट होतात, बाकीचे डिसोसिएट होत नाही. हा दोघांमध्ये डिफरन्स आहे. ठीक आहे, एक्झाम्पल म्हणायचं झालं तर strong acids and bases. Strong acids and bases. Strong acid and strong base जेवढे पण आहेत, all of them are strong electrolytes. कारण ते पूर्णपणे डिसोसिएट होतात. फॉर एक्झाम्पल, strong acid
HCl, HBr, HI, H2SO4, HNO3, त्यानंतर अजून कुठले आहेत? HClO4, राइट, HCl, HBr, HI, H2SO4, HNO3, HClO4, त्याच्यानंतर H3PO4. तसा H3PO4 एवढा स्ट्रॉंग नाही आहे, पण येस तुम्ही त्याला स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटच्या कॅटेगरीमध्ये पकडू शकता. स्ट्रॉंग बेसिस तुम्हाला कुठले कुठले माहिती मित्रांनो? NaOH, KOH, हे NaOH, KOH किंवा कॅल्शियम हायड्रॉक्साइड, हे सगळे काय झाले? दे आर स्ट्रॉंग बेसिस and hence they are also strong electrolyte. आता वीक इलेक्ट्रोलाइट म्हणजेच कुठले? एक्झाम्पल द्यायचं झालं तर वीक ऍसिड्स अँड बेसिस. म्हणजे वीक ऍसिड आणि वीक बेस. वीक ऍसिड तुम्हाला कुठले कुठले माहिती आहे? ऍसिडिक ऍसिड आहे, राईट. ऍसिडिक ऍसिड नेहमी लक्षात ठेवायचं. वीक ऍसिड, त्यानंतर HCN किंवा कार्बोनिक ऍसिड, हे सगळे काय आहेत? ऑल ऑफ देम आर वीक ऍसिड्स. वीक बेसिस कुठले कुठले? NH4OH, NH4OH एक आहे. ऍक्च्युअली वीक बेसिस खूप जास्त नाही आहे, त्याच्यामुळे आठवावं लागतं. अमोनियम हायड्रॉक्साईड एक आहे. त्यानंतर कॉपर हायड्रॉक्साईड किंवा तुम्ही त्याला म्हणू शकता क्युप्रिक हायड्रॉक्साइड, CuOH2, FeOH3, हे सगळे काय आहेत? ऑल ऑफ दीज आर वीक बेसिस. वीक ऍसिड्स, दे आर वीक ऍसिड्स, सॉरी वीक इलेक्ट्रोलाइट्स. ठीक आहे. आता स्ट्रॉंग झाले, वीक झाले आणि दोन्ही ऍसिड बेस पण झाले. आता अजून कुठले असतात? तर आता मी तुम्हाला अजून एक्झाम्पल सांगतो. स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आणि वीक इलेक्ट्रोलाइटचे. स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स and weak electrolytes. बघा, salts, almost all types of salts. जेवढ्या पण टाइपचे सॉल्ट्स आहेत, म्हणजे ऑलमोस्ट ऑल, सगळे नाही, ऑलमोस्ट ऑल टाइप्स ऑफ सॉल्ट जे आहेत ते तुमच्या येतात स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटच्या कॅटेगरीमध्ये. जसं की NaCl, KCl, कॅल्शियम डायक्लोराइड, किंवा तुम्ही घेऊ शकता CuSO4, Na2SO4 किंवा सोडियम ऍसिटेट घेऊ शकता, अमोनियम ऍसिटेट तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. असे खूप सारे प्रकार आहेत. ठीक आहे. तर ते आपण बघणारच पुढे जाऊन. मी आता फक्त एक क्विक रिकॅप घेतला. ठीक आहे. आता पुढचे, आता वीक इलेक्ट्रोलाइट्स. आता बाबांनो, वीक इलेक्ट्रोलाइट्स कुठले कुठले बरं? तर सॉल्ट मध्ये खूप सारे टाइप्स नाही आहेत. मी 2-3 प्रकार तुम्हाला सांगतो. AgCl एक आहे. ठीक आहे. कॅडमियम डायक्लोराइड आहे. असे काही टाइप्स आहेत जे सॉल्ट्स असून सुद्धा वीक इलेक्ट्रोलाइट आहेत. ठीक आहे. त्याच्यापेक्षा जास्त नाही आहेत, सांगणार तरी कुठून मी. ओके. FeCl3 पण तुम्ही त्याच्यात घेऊ शकता. ठीक आहे. आय थिंक दॅट मच इज इनफ ॲज फार एज युअर एक्झाम इज कन्सर्न. ठीक आहे. चलो, मूव्हिंग अहेड नाव. आता डिग्री ऑफ डिसोसिएशन. डिग्रीचा शुद्ध मराठीत अर्थ काय होतो माहितीये? डिग्री म्हणजे प्रमाण. काय होतो अर्थ? प्रमाण. आणि डिसोसिएशन म्हणजे काय? विखुरणे. तुमचे जे आयन्स विखुरतात त्यांचं प्रमाण. मग प्रमाण म्हणजे किती प्रमाणात होत आहेत. तो डिग्री ऑफ डिसोसिएशनचा अर्थ काय होतो? इट इज द अमाउंट ऑफ आयन्स. इट इज द अमाउंट ऑफ आयन्स विच आर डिसोसिएटेड. जेवढे पण तुम्ही आयन्स घेतले, टोटल नंबर ऑफ आयन्स जे घेतले, त्याच्यापैकी किती पार्ट डिसोसिएट झाला.
जेवढे पण आयन्स तुम्ही घेतले त्याच्यापैकी किती आयन्स डिसोसिएट झाले त्यालाच म्हणतात डिग्री ऑफ डिसोसिएशन. म्हणजेच काय, टोटल नंबर ऑफ आयन्स किंवा आयन्स नाही म्हणता येणार मला, इलेक्ट्रोलाइट म्हणता येईल. टोटल नंबर ऑफ आयन्स प्रोड्यूस्ड, टोटल नंबर ऑफ आयन्स प्रोड्यूस्ड बाय given quantity of electrolyte, given quantity of electrolyte. तुम्ही जो पण इलेक्ट्रोलाइट घेतला त्या इलेक्ट्रोलाइट पैकी किती प्रमाणात आयन्स डिसोसिएट झालेले, आणि दिस इज इंडिकेटेड बाय अ सिंबल अल्फा. काय अल्फा, काय फॉर्म्युला आहे, टोटल नंबर ऑफ आयन्स, total number of ions produced किंवा total number of ions dissociated, total number of ions dissociated divided by टोटल नंबर ऑफ, किंवा आपण याला सिंपल दुसऱ्या भाषेतच मांडूया, टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रोलाइट्स, टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रोलाइट्स डिसोसिएटेड, टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रोलाइट्स डिसोसिएटेड डिवाइडेड बाय total number of electrolytes taken, total number of electrolytes taken. Total number of electrolytes dissociated divided by total number of electrolytes taken. एवढं सिंपल ते आहे. ठीक आहे. आणि पर्सेंट अल्फा, पर्सेंट अल्फा जेव्हा जेव्हा तुम्ही काढाल सिंपल आहे, अल्फा मल्टिप्लाइड बाय 100, अल्फा मल्टिप्लाइड बाय 100 घेतात, म्हणजेच काय पर्सेंट अल्फा. ठीक आहे. एवढंच काय त्या डेफिनेशन मध्ये आहे. टोटल नंबर ऑफ आयन्स प्रोड्यूस्ड बाय गिवन क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रोलाइट इज कॉल्ड एज अल्फा और डिग्री ऑफ डिसोसिएशन. ठीक आहे. वास्तव खूप काही टेक्निकल डेफिनेशन मध्ये घुसण्याची गरज नाहीये, कारण ती डेफिनेशन तशी नाही पण आहे. ठीक आहे. चलो मुव्हिंग अहेड, ऍसिड्स अँड बेसेस. आता ऍसिड्स अँड बेसेस विषयी तुम्हाला मी जनरली विचारलं की बाबा तुम्हाला ऍसिड म्हणजे काय माहिती. सपोज तुम्ही आता शिकलेले आहात, मला पण माहिती की बाबा आरएनएस थ्योरी ऑफ ऍसिड्स अँड बेस शिकलेले आहात, त्यानंतर लिवाइस ऍसिड बेस थ्योरी शिकलेले आहात, लॉरी ब्रॉन्स्टेड थ्योरी ऑफ ऍसिड्स अँड बेसेस शिकलेले आहात. परंतु हे सगळं येण्याच्या अगोदर ऍसिड्स अँड बेसेसच्या काय होत्या, ट्रिवियल डेफिनेशन्स होत्या. काय होत्या, ट्रिवियल डेफिनेशन्स. मग ह्या ट्रिवियल डेफिनेशन्स काय होत्या बरं, व्हॉट वॉज दिस ट्रिवियल डेफिनेशन्स. ट्रिवियल डेफिनेशन्स, ट्रिवियल डेफिनेशन म्हणाल ऍसिडची, ऍसिड्स बेसेस. तो ट्रिवियल डेफिनेशन म्हणाल तर ऍसिड वॉज व्हॉट, स्टार इन टेस्ट. ठीक आहे. ऍसिड टेस्टीला काय लागतं, आंबट लागतं. काय लागतं, आंबट. बेसेस, बेसेस म्हणाल तर काय, बेसेस म्हणाल त्यांचं काय, दे आर बिटर इन टेस्ट. आता ऍसिड्स आंबट लागतात हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. तुम्ही चिंच टेस्ट केलेली आहे, चिंचामध्ये काय असतं, टार्टारिक ऍसिड. लिंबू टेस्ट केलाय, लिंबूमध्ये काय असतं, सिट्रिक ऍसिड. व्हिनेगर टेस्ट केलं असेल त्याच्यामध्ये काय असतं, ऍसिटिक ऍसिड. सगळेचे सगळे ऍसिड्स आंबट लागतात. आता बेसेस आपण टेस्ट नाही केले, तुम्ही म्हणाल सर बेसेस बेटर असतात कसं. आता कारला तुम्ही खाल्ले, कारल्यात काय बेस असतं का, नाही, कारल्यात बेस नसतं. ठीक आहे. साबण जो आहे ना तुमचा साबण, साबणामध्ये असतो बेस NaOH. ठीक आहे. आणि साबण कधी चुकीने तुम्ही चव घेतली असेल, सगळेच घेतात, म्हणजे काय साबण काय पोळीसोबत खातो आपण असं नाही, पण चुकीने आंघोळ करताना टेस्ट लागतेस. टेस्ट जर लागली असेल तुम्हाला कळालं असेल की साबण हा कडवट असतो.
सो म्हणजे त्याच्यावरून लोकांना माहिती की बेसेस आर बिटर इन टेस्ट. दुसरी गोष्ट म्हणाल तर काय की बाबा ऍसिड जे असतात ते टर्न रेड लिटमस टर्न्स रेड लिटमस ब्ल्यू. ते काय करतात, रेड लिटमसला ब्ल्यू मध्ये कन्वर्ट करतात. ऍसिडच्या डायल्यूट सोल्युशन मध्ये तुम्ही रेड लिटमस टाकला असेल तर तो ब्ल्यू होता, तुम्ही बघितला असेल. आणि बेसिस काय करतात, ब्ल्यू दे टर्न्स ब्ल्यू लिटमस रेड. ते काय करतात, ब्ल्यू लिटमसला रेड मध्ये कन्वर्ट करतात आणि ऍसिड काय करतात, रेड लिटमसला ब्ल्यू मध्ये कन्वर्ट करतात. ठीक आहे, ह्या एकदम ट्रिवियल डेफिनेशन्स आहेत. अजून एक गोष्ट काय, बेसेस दे आर स्लिपरी इन टच. बेसेस आर स्लिपरी इन टच. ओके, सामान तुमच्या हातून सटकतो, सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यानं तुम्हाला कळालं असेल बेसेस आर स्लिपरी इन टच. ऍसिडचा टच वगैरे काही विशेष असा काही स्पर्श तुमच्या ऍसिडचा नसतो. ठीक आहे, सो या झाल्या ट्रिवियल डेफिनेशन्स. ठीक आहे, आता गोष्ट अशी आहे की तुम्ही नॉर्मल डायल्यूट सोल्युशन जर असेल ऍसिड बेसचं तर तुम्ही टेस्ट करून बघू शकता की बाबा तो ऍसिडिक आहे म्हणजे आंबट लागतोय, कडवट लागतोय, किंवा डायल्यूट सोल्युशन असेल तुम्ही रेड लिटमस ब्ल्यू लिटमसने टेस्ट करू शकता. पण तुम्हाला माहिती, जर तुम्ही रेड लिटमस घेतला आणि जर कॉन्सन्ट्रेटेड ऍसिड घेतलं H2SO4 तर टाकलं तर डायरेक्ट जळून जाईल. तर रेड लिटमसचा डायरेक्ट काळा पेपर होऊन जाईल. तो म्हणा सर रेड लिटमसचा मी काहीतरी गडबड केली इथे बरं का, गडबड केली. तेच म्हटलं काय गडबड झाली बरं, असं कसं झालं, उलट बोललो मी, उलट होते गडबड यार, मी पण माणूस आहे. ब्ल्यू लिटमस ऍसिड टर्न्स ब्ल्यू लिटमस रेड. हे बरोबर आहे, मी चुकीने उलट लिहिलं. ऍसिड टर्न्स ब्ल्यू लिटमस रेड आणि बेसेस काय करतात, दे टर्न्स रेड लिटमस पेपर ब्ल्यू. दे टर्न्स रेड लिटमस पेपर ब्ल्यू. राईट, एवढंच होतं, फक्त उलट होतं बेसिकली, बाकी काय नाही. आणि बेसेस काय, दे आर स्लिपरी इन टच. ठीक आहे, आता मला सांगायचं हे झालं तुम्ही वीक ऍसिड्स घेतले, एक तर ऍसिड वीक घेतले जसं की ऍसिडिक ऍसिड किंवा डायल्युटेड सोल्युशन असेल ऍसिडचे, तर ठीक आहे बाबा, तुम्ही जीबीने टेस्ट करू शकता किंवा रेड लिटमस पेपर चेक करू शकता. एखादं स्ट्रॉंग ऍसिड तुम्हाला दिलं मी H2SO4 तर जीबीने टेस्ट करून बघाल ना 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 बाबा, कोण रिस्क घेईल, जीबच गायब होईल, जीभ जळून जाईल. आणि जर तुम्ही लिटमस पेपर जर म्हणाल तर तुम्ही ब्ल्यू लिटमस पेपर घेतला आणि ऍसिड मध्ये टाकला ना तुमच्या कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 मध्ये किंवा HNO3 मध्ये, तो डायरेक्ट काळा होऊन जातो, डायरेक्ट जळत जातो. तो म्हणजे हा डायरेक्ट जळतोय, आता रेड होतच नाहीये, मग हे ऍसिड आहे की नाही, तिथेच प्रॉब्लेम आहे. ते ऍसिड खूप जास्त स्ट्रॉंग असल्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी ती गोष्ट सांगू शकत नाही. आणि म्हणूनच काही थ्योरीज बनाव्या लागल्या आणि त्या थ्योरीज आता आपण बघणार आहोत. ठीक आहे, त्यातली सगळ्यात पहिली थ्योरी आहे Arrhenius theory of acids and bases. So according to Arrhenius काय म्हटला होता, an acid, according to Arrhenius an acid is a compound, acid is a compound which produces H plus ion in aqueous solution. In aqueous solution. Aqueous solution म्हणजे बेसिकली काय तर वॉटर सोल्युशन. ठीक आहे, आणि बेस म्हणजे काय, बेस इज ए कंपाउंड which produces OH minus ion.
काय प्रोड्युसेस OH मायनस आयन इन ॲक्वियस सोल्युशन. ॲक्वियस सोल्युशन मध्ये जर एखाद्या कंपाऊंडने H प्लस आयन रिलीज केला तर तो ऍसिड, OH मायनस आयन रिलीज केला तर तो बेस. फॉर एक्झाम्पल सिंपल HCl. या डेफिनेशन्स आहेत. ओके, HCl वॉटर मध्ये टाका, बघा काय मिळणार. H प्लस AQ. AQ म्हणजे काय, ॲक्वेटेड H प्लस आयन, सॉल्वेटेड H प्लस आयन. आणि दुसरं काय Cl मायनस AQ. सो HCl इज अन ऍसिड, राईट. इथे होता मी लिहून टाकतो. एक्झाम्पल्स आर HCl, HBr, HI, HNO3 है ना, H2SO4, राईट. आणि बेसेसचे एक्झाम्पल द्यायचे झाले तर NaOH, KOH हे सगळे बेसेसचे एक्झाम्पल, राईट. HCl म्हणा किंवा मी सपोज घेतला HNO3 प्लस वॉटर. हा काय तुम्हाला देणार H प्लस प्लस AQ, NO3 1 मायनस प्लस AQ, H प्लस AQ NO3 1 मायनस AQ. अशा प्रकारे सर्व ऍसिड्स तुम्ही घेऊ शकता. HBr, HI, H2SO4, all of them you can see they are producing H plus ion in water solution. ठीक आहे, हे झालं ऍसिड्सचं. बेसिस NaOH plus H2O. It gives you Na plus AQ म्हणजेच काय aqueous, aquated plus OH minus AQ किंवा KOH plus H2O, K plus AQ, OH minus AQ. किंवा तुम्ही कॅल्शियम हायड्रॉक्साइड घेऊ शकता. It gives you calcium 2 plus 2OH minus AQ. अशा प्रकारे. So all of them are giving hydroxyl ion म्हणून तुम्ही त्यांना बेस त्या ठिकाणी म्हणू शकता. So this is how Arrhenius explained what acids and bases are. ठीक आहे, परंतु this theory had a major flaw. सगळ्यात आधी मेजर फ्लॉ बघा काय होता. तो मेजर फ्लॉ असा होता की H प्लस आयन, ज्याला आपण म्हणू शकतो नेकेड प्रोटॉन, नेकेड प्रोटॉन. ओके, म्हणजे ना तुम्ही मला सर नागडा प्रोटॉन. हा का मी तुम्हाला सांगतो. तो नेकेड प्रोटॉन और बेअर प्रोटॉन, बेअर प्रोटॉन डजंट एक्झिस्ट. हा जो आहे नेकेड प्रोटॉन, इट डज नॉट एक्झिस्ट. हा असा एक्झिस्ट करतच नाही. इट नेव्हर एक्झिस्ट लाईक दॅट. म्हणजेच काय, इट इज ऑलवेज एक्झिस्ट ॲज, इट ऑलवेज एक्झिस्ट ॲज ॲक्वेटेड, ॲक्वेटेड किंवा always exist in the form of always exist in the aquated form. असं मला म्हणायचं. It always exists in the aquated form or you can say solvated form. कसं ते बघा असं. हा तुमचा वॉटर मॉलिक्यूल आहे, ही वॉटर मॉलिक्यूलची लोन पेअर आणि वॉटर मॉलिक्यूल त्याची लोन पेअर H प्लस आयनला एक्झिस्ट डोनेट करतो. काय करतो, डोनेट करतो. त्याच्यामुळे तुमचा H प्लस आयन ऍक्च्युअली एक्झिस्ट करतो H3O1 प्लसच्या फॉर्म मध्ये. सो त्याला आपण काय म्हणतो, हायड्रोनियम आयन. दिस इज वी कॉल्ड ॲज हायड्रोनियम आयन किंवा त्याला
प्रोटोनियम आयन असंही म्हणता, हायड्रोनियम आयन, प्रोटोनियम आयन, ठीक आहे, किंवा हायड्रॉक्सोनियम आयन, खूप सारे नाव आहेत. नावाशी इम्पॉर्टंट नाही आहे, इम्पॉर्टन्स काय आहे की इट एक्झिस्ट ॲट H2O+. RNase म्हटलं आता की तो H+ आयनच्या फॉर्ममध्ये असा एक्झिस्ट करतो. दॅट इज मेजर फ्लॉ. सेकंड फ्लॉ किंवा सेकंड लिमिटेशन म्हणता येईल, हा पहिला झाला. सेकंड लिमिटेशन म्हणता येईल की बाबा he was considering any compound as acid or base only in the water. So he was, if you have to check whether a given compound is acid or base, you need to have medium as a water only. तुम्हाला medium फक्त waterच पाहिजे. पण जर मी medium चेंज केलं तर तो ऍसिड म्हणून बिहेव करेल की नाही किंवा बेस म्हणून बिहेव करेल की नाही हे RNase ला माहिती नव्हतं. सो गिवन compound were treated as acid or base. Given compound were treated as acid or base only in water. So this was your what? This was your solvent. तो सॉल्वेंट म्हणून वॉटरच फक्त कन्सिडर करत होता. इफ आय चेंज द सॉल्वेंट फ्रॉम वॉटर टू ऍसिटोन और ऍसिटिक ऍसिड और इथर किंवा कुठलाही किंवा बेन्झिन असा कुठलाही मी सॉल्वेंट जर घेतला तर माझा HCl किंवा NaOH हे कंपाऊंड ऍसिड किंवा बेस म्हणून बिहेव करतील की नाही हे त्याला माहिती नव्हतं. सो ही वॉज रेस्ट्रिक्टेड ओनली टू अ ॲक्वियस मीडियम किंवा लिक्विडस मीडियम झाला ना ते सुद्धा. जर एखादा कंपाऊंड गॅस मध्ये आहे तर तो ऍसिड किंवा बेस आहे की नाही, किंवा सॉलिड मध्ये आहे तर तो ऍसिड किंवा बेस आहे की नाही हे त्याला माहिती नव्हतं. सो बेसिकली इट वॉज रेस्ट्रिक्टेड टू लिक्विड मीडियम only, liquid medium only, and that too water only. लिक्विड मीडियम मध्ये पण दुसरे सॉलिड मी घेतले तर काय हे त्याला माहिती नव्हतं. दिस वॉज अ मेजर लिमिटेशन ऑफ आर्हेनियस थिअरी अँड दॅट वॉज व्हाय इट वॉज ऍक्च्युअली रिजेक्टेड. ती रिजेक्ट झाली होती, ठीक आहे. पण रिजेक्ट झाली म्हणजे याचा अर्थ असा नाही की थिअरी पूर्णच युजलेस आहे. थिअरी स्टील गेव अस अ ब्युटिफुल अँड इम्पॉर्टंट इनसाइट टू फाइंड आउट वेदर गिवन कंपाऊंड कॅन बी ऍसिड और बेस और नॉट. ओके, ठीक आहे. आता आपण पुढे निघूया. सो दुसरी थिअरी बघूया आपण, लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरी. कुठली? लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरी. आता लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरी जी ना ती खूप सुंदर थिअरी. का? तर लॉरी भाऊ जे आपले आहेत त्यांनी सांगितलं की एनी कंपाऊंड विच डोनेट्स H+ आयन, एनी कंपाऊंड विच डोनेट्स H+ आयन irrespective of the medium or irrespective of the solvent would be termed as a solvent. म्हणजे असं कुठलाही कंपाऊंड जो H+ आयन डोनेट करतो, मग मीडियम कुठलं का असो, लिक्विड मीडियम असो, गॅशियस मीडियम असो की सॉलिड स्टेट मीडियम असो, आणि सॉल्वेंट सुद्धा कुठलं का असो, जर त्याने H+ आयन डोनेट केला तर तो ऍसिड. आणि एखाद्या कंपाऊंडनी H+ आयन ऍक्सेप्ट केला, अगेन इरेस्पेक्टिव्ह ऑफ द मीडियम और अ सॉल्वेंट, जर त्याने H+ आयन ऍक्सेप्ट केला तर तो बेस. एवढं सिंपल. सो ज्या लिमिटेशन्स RNaseचे होते ते यांना सर्व काढून टाकले. सो म्हणजेच काय, ऍसिड्स आर प्रोटॉन डोनर्स. Acids are proton donors irrespective of medium or solvent. ठीक है. मीडियम कुठला का असो, सॉलिड स्टेट, लिक्विड स्टेट और गॅशियस स्टेट, कुठलाही स्टेट घ्या, कुठलाही सॉल्वेंट घ्या, जर कंपाऊंडने प्रोटॉन डोनेट केला, इफ इट इज अ प्रोटॉन डोनर इट्स अ ऍसिड. सिंपल. बेस काय, बेसेस आर प्रोटॉन, बेसेस आर प्रोटॉन एक्सेप्टर्स. दे आर प्रोटॉन एक्सेप्टर्स.
अगेन सेम, irrespective of medium or solvent. पुन्हा तुम्ही मीडियम जे घ्यायचं ते घ्या, डझंट मॅटर, काही मीडियम घ्या. जर कंपाऊंड H+ ऍक्सेप्ट केला तर तो होणार तुमचा त्या ठिकाणी काय होणार, बेस. ठीक आहे. ऍसिडचे एक्झाम्पल तसे बरेच आहेत. ऍसिड पुन्हा तेच, जे जे RNAs चे ऍसिड होते सगळेचे सगळे लॉरी ब्रॉन्सेटचे सुद्धा ऍसिड होणारच होणार. HCl, HBr, HI, HNO3, H2SO4, HClO4 ना, त्यानंतर H3PO4, ETC. ठीक आहे. तसे तर खूप आहे, मग ढिगाण आहेत. वॉटर एक्झाम्पल मध्ये येणार, वॉटर, OH- म्हणा, अमोनिया म्हणा. ठीक आहे. H2O, OH- अमोनिया, हे सगळे. ठीक आहे. तर सगळ्यांना तुम्ही त्या ठिकाणी बेस पकडू शकता. आता लॉरी ब्रॉन्स्टेडने ना एक खूप सुंदर गोष्ट सांगितली, ती म्हणजे काय, कॉन्जुगेट ऍसिड अँड कॉन्जुगेट बेस. म्हणजे सपोज HCl आणि वॉटरचं इंटरॅक्शन झालं तर पहिली गोष्ट ही की ऍसिड बेस रिॲक्शन जी आहे ती रिव्हर्सिबल पकडली गेली. काय पकडली गेली, रिव्हर्सिबल. म्हणजे मी HCl ची रिॲक्शन केली, HCl प्लस H2. तर बघा इथे आता मला तुम्हाला सांगायची गरज नाहीये की HCl आणि वॉटर मध्ये कोण ऍसिड आहे कोण बेस आहे. इथे HCl डेफिनेटली ऍसिड आहे, राईट, ज्याला आपण ऍसिड 1 म्हणूया, आणि हा काय बेस आहे ज्याला आपण बेस 1 म्हणूया. ठीक आहे. आता वॉटर जर HCl सोबत असेल तर वॉटरला H+ ऍक्सेप्टच करावं लागेल. म्हणजे वॉटर काय बिहेव करतो, ऍज अ बेस बिहेव करतो आहे. मग इथे तुम्हाला काय मिळणार, वॉटर H+ ऍक्सेप्ट करणार आणि तुम्हाला मिळणार H3O1+. काय मिळणार, H3O1+. बघा आता लॉरी ब्रॉन्स्टेड म्हणाला की इथे H3O1+ बनत आहे, म्हणजे त्याने ते जे लिमिटेशन होतं RNA ते पूर्णपणे काढून टाकलंय. आणि दुसरं काय मिळालं, Cl-. ठीक आहे. आता ह्या रिॲक्शन उलट बघा, उलट जर तुम्ही इकडे राहता ना, बघा H3O1+ काय करतो, आपला H+ डोनेट करतोय कोणाला, Cl-. आणि मग Cl- काय बनतोय, पुन्हा HCl. तो H3O1+ जेव्हा H+ डोनेट करतो याला, तेव्हा तो काय झाला, ऍसिड झाला. आता मग त्याला तुम्ही काय म्हणणार, ऍसिड 2. त्याला काय म्हणणार, ऍसिड 2. ठीक आहे. इथे ना मी हे कॅपिटल लिहितो जरा, ऍसिड 1 बेस 1, ऍसिड 2 आणि Cl- बघा उलट, त्याला Cl- H+ ऍक्सेप्ट करतोय, मग त्याला काय म्हणणार, बेस 2. बेस 2 याच्यासाठी का बेस 1 ऑलरेडी झालेला आहे. आलं लक्षात, एवढं सिंपल आहे. HCl ने जेव्हा H+ डोनेट केला त्याने फॉर्म केला Cl-. मग त्यालाच आपण काय म्हणतो, हा काय, हा बेस, याला आपण म्हणतो CB. CB म्हणजेच काय, कॉन्जुगेट बेस. काय म्हणतो, कॉन्जुगेट बेस, ऍसिड कॉन्जुगेट बेस पेअर. काय झालं, ऍसिड कॉन्जुगेट बेस पेअर. हे असं, आणि हा बेस आहे, हा ऍसिड आहे, राईट. जसा ऍसिडचा कॉन्जुगेट बेस बनला तसा बेसचा काय बनला, ऍसिड बनला. त्याला काय म्हणतो आपण, कॉन्जुगेट ऍसिड. मग आपण लिहिणार काय, बेस कॉन्जुगेट ऍसिड पेअर. काय, बेस कॉन्जुगेट ऍसिड पेअर. एखाद्या कंपाऊंडचा कॉन्जुगेट बेस काय असतो, त्या कंपाऊंड मधून H+ काढून टाकल्यावर जे उरतं त्याला त्या कंपाऊंडचा कॉन्जुगेट बेस बनतो. आणि एखाद्या बेसचा कॉन्जुगेट ऍसिड काय असतो, त्या बेसमध्ये जेव्हा तुम्ही H+ ऍड करता किंवा केल्यावर तुम्हाला जे मिळतं त्याला म्हणतात कॉन्जुगेट ऍसिड ऑफ दॅट पर्टिक्युलर बेस. हा बघा, हा बेस होता इथे, ज्याने H+ ऍक्सेप्ट केला आणि काय बनला, H3O1+. म्हणजे हा याचा काय झाला, कॉन्जुगेट ऍसिड. आलं लक्षात. सो हे ब्युटिफुल इन्साइट लॉरी ब्रॉन्स्टेडने त्या ठिकाणी दिलेलं. ठीक आहे. याचा सिग्निफिकन्स अजून आहे, तुम्हाला ते पुढे कळेल.
आता याच्यामध्ये मी 2 पॉइंट कव्हर करतो, एक तर हे आणि दुसरं वॉटरचं एम्फोटेरिक नेचर. So when your water was with an acid, it was behaving as a base. Same water, when it would be with the base, it would be acting as an acid. जेव्हा वॉटर ऍसिड सोबत असेल तेव्हा ते बेस सारखं बिहेव करणार, आणि जेव्हा वॉटर बेस सोबत असेल तेव्हा वॉटर ऍसिड सारखा बिहेव करणार. आता बघा, हा वॉटर मी टाकणार तुमच्या बेस सोबत. बेस कोण आहे? अमोनिया. हा वॉटर काय करणार? H+ आयन डोनेट करणार. अमोनिया बेस आहे, तुम्हाला पण माहिती आहे, राईट. मग मी याला काय लिहिणार? बेस 1. आणि हा वॉटर आता इथे ऍज अ काय बिहेव करतोय? ऍसिड. मग मी याला काय म्हणणार? ऍसिड 1. NH3 ने H+ आयन ऍक्सेप्ट केला, कोणाकडून? वॉटर कडून. मग तुम्हाला काय मिळणार? NH4 1+. आणि वॉटरने H+ आयन दिल्यानंतर काय उरलं मागे? OH-. आता रिॲक्शन उलटी बघा. काय बघा? उलटी. जेव्हा तुम्ही रिॲक्शन उलटी बघाल, NH4+ जेव्हा इकडे आला तेव्हा त्यांनी OH- ला H+ आयन काय केला? डोनेट केला. मग NH4+ काय झाला? तिकडे ऍसिड झाला. त्याला तुम्ही काय लिहिणार? ऍसिड 2, राईट. कारण 1 माझा ऑलरेडी बनला आहे. OH- जेव्हा तिकडून इकडे आला त्याने H+ आयन ऍक्सेप्ट केला याचा, आणि काय बनलं? वॉटर. मग तुम्ही त्याला काय म्हणणार? बेस 2, राईट. एवढं सिंपल ते आहे. आता या बेसचा झाला ऍसिड. काय झाला? ऍसिड. हा बेस, तर हा काय झाला? कॉन्जुगेट ऍसिड. C.A म्हणजे काय? कॉन्जुगेट ऍसिड. म्हणजे ही काय झालं? बेस आणि कॉन्जुगेट ऍसिड पेअर झाली. तसंच जेव्हा हा ऍसिड होता वॉटर, त्याचा काय बनला? OH-. काय बनला? OH-. इकडे वॉटर, तिकडे OH-. हा ऍसिड आणि तो काय? बेस. मग याला काय म्हणणार आपण? ऍसिड कॉमा CB म्हणजे कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर. इथे पण बेस कॉन्जुगेट ऍसिड पेअर, ऍसिड कॉमा कॉन्जुगेट बेस पेअर. अशा प्रकारे त्या ठिकाणी त्यांच्या पेअर्स तुम्हाला बनलेल्या दिसतात. ओके, किंवा अशा त्यांच्या पेअर असतात सुद्धा. ओके, सो आय होप तुम्हाला ही पूर्ण कॉन्सेप्ट क्लिअर झाली असेल. ठीक आहे, कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर काय आहे, कारण त्याच्यावर एक्झामला बऱ्याच वेळा प्रश्न येतो. ठीक आहे, परंतु या थिअरीमध्ये सुद्धा लिमिटेशन होते. तर लिमिटेशन काय, की काही कंपाऊंड असे आहेत जे H+ आयन जे आहेत ऍक्सेप्ट करतच नाही. सॉरी, H+ आयन ऍक्सेप्ट करत नाही असं पण म्हणा, किंवा H+ आयन डोनेट नाही करत तरी ते ऍसिड असतात. फॉर एक्झाम्पल BF3 बघा, BF3 इज अन ऍसिड. आता इथे हायड्रोजनच नाहीये, सो अकॉर्डिंग टू लॉरेंट-बॉन्सेट तुम्ही याला ऍसिड म्हणणार कसं? आता मी याला ऍसिड का म्हणतो ते लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही BF3 ची आणि वॉटरची रिॲक्शन करतात तर तो त्या ठिकाणी BF3OH1-, ठीक आहे, प्लस H+ आयन. H+ आयन तो रिलीज करतो, किंवा असं म्हणा H3O+ फॉर्म करतो. काय फॉर्म करतो? H3O1+. मग तो जर H3O1+ किंवा H+ आयन फॉर्म करत असेल तर हा कंपाऊंड ऍसिड झाला की नाही? आता हे कुठेतरी मध्ये आलं, लॉरेंट-बॉन्सेट आणि RNAच्या कुठेतरी मध्ये आलं. ठीक आहे, त्याने H+ आयन रिलीज केला म्हणजे तो ऍसिड असला पाहिजे. पण अकॉर्डिंग टू बोथ RNAs आणि लॉरेंट-बॉन्सेट तो ऍसिड असू शकत नाही. तर ऍसिड म्हणणार कसं? किंवा अजून बरेच एक्झाम्पल तुम्हाला मी देऊ शकतो. हे एक्झाम्पल बघा, पिरिडीन वाला एक्झाम्पल, पिरिडीन झाला, पायरॉल झाला, असे बरेच एक्झाम्पल आहे. हे कंपाऊंड ऍसिड बेस आहेत. दिस इज ऍसिड अँड दिस इज बेस. ठीक आहे, बट युअर लॉरेंट-बॉन्सेट कुड नॉट एक्सप्लेन इट. लॉरेंट-बॉन्सेट हे एक्सप्लेन करू शकला नाही. ठीक आहे, इनफॅक्ट काही काही असे कंपाऊंड आहे जे सॉलिड स्टेट मध्ये ऍसिड बेस बिहेव करतात, पण यांच्यासारखे बिहेव नाही करत, वेगळ्या पद्धतीने बिहेव करतात. त्यांचं काय? फॉर एक्झाम्पल कॅल्शियम ऑक्साइड. कॅल्शियम ऑक्साइड इज अ बेसिक ऑक्साइड. इट रिएक्ट्स विथ सिलिका. Silica is acidic oxide. Basic oxide
ऍसिडिक ऑक्साईड आणि दोघं रिॲक्ट करतात अँड इट गिव्स यू CaSiO3, ज्याला तुम्ही सॉल्ट म्हणू शकता किंवा तुमच्या जनरल प्रिन्सिपल आयसोलेशन त्यांच्या भाषेत तुम्ही याला स्लॅक पण म्हणू शकता. यू कॅन ऑल्सो कॉल दिस ॲज स्लॅक. मग कस काय हे तुम्ही कसं एक्सप्लेन करणार? तर हे लॉरी ब्रॉन्स्टेड एक्सप्लेन करू शकला नाही किंवा करू शकले नाहीत. ठीक आहे. आता आली पुढची थिओरी, लिवाईस थिओरी. दिस इज द मोस्ट सेलिब्रेटेड थिओरी ऑफ ऍसिड्स अँड बेस. ठीक आहे. मोस्ट सेलिब्रेटेड म्हणा कारण इट इज मोस्ट यूज्ड थिओरी. सो लिवाईस ऍसिड बेस थिओरी का एकदम सिंपल आहे. अँड ऍसिड जे लिमिटेशन, हे लिमिटेशन बघा, लॉरी ब्रॉन्स्टेडचे हे लिमिटेशन जरी असले तर थिओरी वॉज स्टील युजफुल. थिओरी तरी पण युजफुल होती आणि आहेतच आणि राहणार. त्याच्या या थिओरीमध्ये तुम्हाला ऍसिड कोण, बेस कोण, एखादा कंपाऊंड स्ट्रॉंग ऍसिड म्हणून बिहेव करू शकतो की नाही किंवा स्ट्रॉंग बेस म्हणून बिहेव करू शकतो की नाही हे सगळं कळालं होतं. ठीक आहे. सो त्यामुळे ती थिओरी त्या ठिकाणी युजफुल आहेतच आहे. ठीक आहे. परंतु काही असे कंपाऊंड जसं BF3, BH3, AlCl3, ApCl3, AlBr3 त्यांचं काय, ते सुद्धा ऍसिड आहेत. मग ते लॉरी ब्रॉन्स्टेड एक्सप्लेन करू शकला नव्हता, म्हणून आला लिवाईस ऍसिड बेस थिओरी. तो काय सांगत होता की ऍसिड इज अ कंपाऊंड विच ऍक्सेप्ट्स द लोन पेअर. बेसिकली ऍसिड्स आर लोन पेअर ऍक्सेप्टर. तुमचे ऍसिड्स काय आहेत? लोन पेअर ऍक्सेप्टर. आणि बेस काय आहेत? बेस इज लोन पेअर डोनर. बेसेस आर लोन पेअर डोनर्स, ऍसिड्स आर लोन पेअर ऍक्सेप्टर्स. एवढं सिंपल आहे. मग ऍसिडचे एक्झाम्पल काय? लोन पेअर ऍक्सेप्टर्स म्हणजेच काय? BF3, BCl3, BH3 म्हणा किंवा B2H6 घ्या. जनरली ना ऍसिड जे आहेत ना लिवाईस थिओरी वाले, ते असे आहेत ज्यांचं ऑक्टेट इनकम्प्लीट आहे. ऑक्टेट इनकम्प्लीट जनरली. ओके. आणि बेसेस जे आहेत ते काय आहेत? लोन पेअर कंटेनिंग कंपाऊंड्स. बेसेस आर लोन पेअर कंटेनिंग कंपाऊंड तुम्हाला सापडतील त्या ठिकाणी. असे बेसेस कारण लोन पेअर डोनेट करताय ना, मग लोन पेअर डोनेटिंग हवे किंवा दे शुड बी इलेक्ट्रॉन रिच. इलेक्ट्रॉन रिच जर ते असतील तर आणि तरच ते लोन पेअर किंवा इलेक्ट्रॉन डोनेट करणार, नाही का? सो BF3, BCl3, BH3, त्याच्यानंतर तुम्ही अजून एक्झाम्पल घेऊ शकता AlCl3, AlBr3, AlI3 तर एवढं नाही म्हणा पण ठीक आहे. AlI3, FeCl3, FeBr3. ठीक आहे. H+ ion, yes, H+ ion because it can accept a lone pair. ठीक आहे. हे सगळेचे सगळे कंपाऊंड झाले तुमचे ऍसिड्स. मग बेसेस काय येणार? तर लोन पेअर कंटेनिंग कंपाऊंड. त्यांच्याकडे लोन पेअर असली पाहिजे, जसं की वॉटर, अल्कोहॉल. अल्कोहॉल मध्ये पण ऑक्सिजन वरती लोन पेअर आहे, राईट? किंवा इथर, इथे पण ऑक्सिजन वरती काय लोन पेअर आहे. किंवा अमोनिया, प्रायमरी अमाइन, सेकंडरी अमाइन, टर्शरी अमाइन, हे सगळे कंपाऊंड ऍसिड्स, सॉरी ऍसिड्स नाही, लोन पेअर कंटेनिंग. किंवा तुम्ही सल्फरवाले पण घेऊ शकता, H2S किंवा थायोइथर. हे सगळेचे सगळे कंपाऊंड जे आहेत ते काय आहेत? ऑल ऑफ दिस कंपाऊंड्स आर लिवाईस बेसेस. किंवा मगाशी जो पिरिडीन आला होता तो पिरिडीन, कारण याच्याकडे काय लोन पेअर आहे. किंवा पायरॉल, लोन पेअर, पायरॉल किंवा
प्युरान, हे सगळे कंपाऊंड्स काय आहेत, बेसिस, लेवाइस बेसिस, लेवाइट ऍसिड. बेसिकली पूर्ण गेम आहे लोन पेअरचा. लोन पेअर ऍक्सेप्ट केली तर ऍसिड, लोन पेअर डोनेट केली तर बेस. मग ऍसिड बेस रिॲक्शन तुमच्या लेवाइस ऍसिड बेसची कशी असणार ती बघा. अमोनिया लोन पेअर, त्याने लोन पेअर डोनेट केली कोणाला, BF3 ला. LB लेवाइस बेस, LA Lewis acid, and this would give you NH3.BF3. This is called as adduct. याला आपण काय म्हणतो, adduct. आधीच्या केसेस जे होत्या तेव्हा आपण त्यांना सॉल्ट किंवा न्यूट्रलायझेशन प्रोसेस म्हणू शकत होतो. इथे पण तुम्ही त्याला न्यूट्रलायझेशन प्रोसेस म्हणू शकता, पण त्यांना एक स्पेशल नाव आहे, त्याला म्हणता ऍडक्ट. कारण हा जो बॉन्ड तुम्हाला दिसतोय ना वरती बनलेला, दिस बॉन्ड इज कॉल्ड एज कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड. इट इज अ स्पेशल टाइप ऑफ बॉन्ड. कुठला बॉन्ड, कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड. तुम्ही कोऑर्डिनेशन केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतंच. सो कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड काय असतो, इट इज अ कोव्हॅलंट बॉन्ड ओनली. हिअर ऑल्सो देर इज अ शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन बिटवीन द टू स्पीशीज. फक्त डिफरन्स आहे की शेअर करणारे दोन्ही इलेक्ट्रॉन एका स्पीशीज कडून आलेले असतात, एवढाच काय तो डिफरन्स आहे. तो कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड. नॉर्मल कोव्हॅलंट बॉन्ड मध्ये जेव्हा इलेक्ट्रॉन शेअर होता ना, तेव्हा समोरची स्पीशीज एक इलेक्ट्रॉन देते आणि इकडची स्पीशीज एक इलेक्ट्रॉन देते. इथे मात्र काय होतं, इथे दोघही स्पीशीज मध्ये जेव्हा शेअरिंग होते इलेक्ट्रॉनची, तेव्हा दोघांपैकी एकच स्पीशीज दोन इलेक्ट्रॉन देते. त्याला म्हणतात कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड. ठीक आहे. तो अशा प्रकारे हे इंटरॅक्शन असतात. किंवा H2O डोनेटिंग इट्स लोन पेअर टू H+. बघा हा सुद्धा काय आहे, दिस इज ऑल्सो ए कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड. आणि म्हणून मग आपण याला लिहू शकतो H3O1+. तो आपण जेव्हा H3O1+ लिहितो ते ऍक्च्युली असं असतं, लोन पेअर H+ आयनला डोनेट झालेली असते अशा प्रकारे. ठीक आहे. किंवा आपण अजून काही एक्झाम्पल देऊ शकतो दुसरे, जसं की मागाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की लॉरी ब्रॉन्स्टर थ्योरीमध्ये BF3 ने वॉटर कडून इलेक्ट्रॉन्स डोनेट ऍक्सेप्ट केले आणि काय रिलीज झाला, H+ रिलीज झाला. तो बघा, तो कसा ते आता बघा. हा तुमचा BF3. ठीक आहे. पहिल्यांदा वॉटर जो आहे ना, तो त्याला लोन पेअर असे डोनेट करू शकतो आणि तुम्हाला तिथे ऍडक्ट मिळतो. यू गेट अन ऍडक्ट हिअर. इथे तुम्हाला ऍडक्ट मिळतो, काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे. बट इथे होतं काय ना, BF3 काय करतो, इलेक्ट्रॉन डेन्सिटी पूर्णची पूर्ण ओढायला बघतो. आणि त्याच्यामुळे होतं काय की वॉटरची होते स्प्लिटिंग. वॉटर होऊन जातो स्प्लिट. कसा, H+ आयन आणि OH- आयन मध्ये. कशामध्ये, H+ आयन आणि OH- मध्ये. आता दोघांपैकी इलेक्ट्रॉन कोणाकडे, OH- कडेच आहे की नाही. म्हणून OH- ते इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करतो, डोनेट करतो BF3 ला. आणि त्याच्यावरून तुम्हाला मिळतो OH BF3 असा ऍडक्ट, ज्याच्यामध्ये वरती येतो नेगेटिव्ह चार्ज. कारण BF3 कडे एक MT-P ऑर्बिटल आहे, पण बोरॉनची व्हॅलेन्सी 4 नाही आहे, व्हॅलेन्सी मात्र 3च आहे. सो हा नेगेटिव्ह चार्ज तिथे गेला आणि बाहेर पडला का H+ आहे. मग तुम्ही त्याला H+ आयन म्हणू शकता, किंवा दुसरा वॉटर मॉलिक्यूल त्याला कोऑर्डिनेट करतो आणि फॉर्म करतो H3O1+. तो अशा प्रकारे BF3 actually can exist as Lorry-Bronsted, Lewis as well as RNase acid at the same time. अशा प्रकारे BF3 तुमचा तिघही प्रकारचे ऍसिडच्या प्रॉपर्टी शो करू शकतो, बट ओनली इन प्रेझेन्स ऑफ वॉटर ओनली. ठीक आहे. चलो आता आपण पुढे निघूया. सो इन एन ओव्हरऑल लिवाइस थ्योरीने पूर्णपणे व्यवस्थित सांगितलं की एखादा कंपाऊंड ऍसिड असेल तर कसा असेल, बेस असेल तर कसा असेल. ठीक आहे. चलो मुव्हिंग आहे. आयनायझेशन ऑफ ऍसिड्स अँड बेसिस. आता बघा ऍसिड अँड बेसिस आयनाइज होतात, पण कसं असतं, जर एखादा स्ट्रॉंग ऍसिड तुमच्याकडे असेल, सपोज इफ यू आर हॅव्हिंग अ स्ट्रॉंग ऍसिड,
स्ट्रॉंग ऍसिड म्हणा किंवा स्ट्रॉंग बेस म्हणा. स्ट्रॉंग ऍसिड और स्ट्रॉंग बेस. तुम्ही जर त्यांचं आयनायझेशन करायला गेला ना, यू कॅन सी आयनाइज म्हणजे पुन्हा त्याचं डिसोसिएशनच. सो दे डिसोसिएट्स और आयोनाइजेस ऑलमोस्ट कंप्लीटली. दे आयोनाइजेस ऑलमोस्ट कंप्लीटली और 100%. आय एम सेइंग ऑलमोस्ट. ओके, पूर्णपणे नाही. 98 किंवा 99% ते आयोनाइज झालेले असतात. त्याच्यामुळे आपण त्यांना स्ट्रॉंग ऍसिड किंवा स्ट्रॉंग बेस असं म्हणतो. ठीक आहे. पण जर तुम्ही वीक ऍसिड जर घेतले, वीक ऍसिड्स और बेसेस, तर ते पूर्णपणे डिसोसिएट होत नाही. ते पूर्णपणे डिसोसिएट होत नाही किंवा आयोनाइज नाही होत. दे आयोनाइजेस partially. They ionizes partially. For example, weak acid HA तुम्ही वॉटर मध्ये टाकला तर तो डिसोसिएट होणार. तुम्हाला मिळणार H3O1+. त्याने H+ आयन डोनेट केला वॉटरला, H3O+ प्लस A-. पण होतं काय, समजा 100 मध्ये 90 मोलेक्युल समजा डिसोसिएट झाले, तर थोड्या वेळानंतर जो A- बनतो ना, तर पुन्हा इथून H+ आयन काढतो आणि A फॉर्म करतो आणि रिएक्शन स्टार्ट कमिंग इन द बॅकवर्ड डिरेक्शन. रिएक्शन कुठे यायला लागते, बॅकवर्ड डिरेक्शनला यायला लागते. इन अदर वर्ड्स, ऍसिड आणि बेस यांचं जे आयनायझेशन असतं, हे यांचं आयनायझेशन इथे तुम्ही बेसिकली देयर इज an equilibrium between both the sides. दोन्ही साइड्स मध्ये इथे काय आहे, इक्विलिब्रियम आहे. काय इक्विलिब्रियम, रिएक्शन लेफ्ट टू राइट, राइट टू लेफ्ट कंटिन्यूज आहे करते. आणि दोन्ही साइडला बघितलं तर काय आहेत, आयन्स आहे. काय आयन्स, आणि त्यांच्यामध्ये इक्विलिब्रियम, अँड हेन्स आयोनिक इक्विलिब्रियम. ओके, इथपासून म्हणजे आधी सुद्धा ते इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट मी घेतलेल्या, पण रिअल चॅप्टरचा जो मेन एसेन्स आहे तो इथून स्टार्ट होतो. इक्विलिब्रियम बिटवीन दी आयन्स, आयोनिक इक्विलिब्रियम. ठीक आहे. इथे मात्र तुम्ही बेसिकली तुम्ही असं म्हणू शकता की इथे या ज्या रिएक्शन्स आहे ना, या सगळ्या रिएक्शन रिव्हर्सिबल आहे. काय रिव्हर्सिबल. आणि इथे जर म्हणाल ऑलमोस्ट ऑलवेज इरिव्हर्सिबल. काय ऑलमोस्ट ऑलवेज इरिव्हर्सिबल. इथल्या रिएक्शन ऑलमोस्ट तुम्हाला इरिव्हर्सिबलच्या फॉर्म मध्ये सापडतील. ओके, ठीक आहे. सो आता नेक्स्ट पॉइंट, डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक ऍसिड्स अँड वीक बेस. आता वीक ऍसिड किंवा वीक बेस पूर्ण डिसोसिएट तर होत नाही, बरोबर. सपोज मी एखादा वीक ऍसिड घेतला, वीक ऍसिड म्हणजे सपोज मी घेतला HA आणि HA ला डिसोसिएट करायला गेलो वॉटर मध्ये, तर रिएक्शन काय आहे बरं बाळांनो, रिएक्शन रिव्हर्सिबल आहे. रिव्हर्सिबल आहे म्हणजे काय, कॉन्स्टंट. कुठला कॉन्स्टंट, इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. दिस वुड गिव्ह यू H3O1+ प्लस A-. राईट. मग मी कसा लिहू शकतो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट, K इज इक्वल टू काय, इट इज अ रेशियो ऑफ concentration of products, right? Ratio of product of concentration of products to the product of concentration of reactants. In simple words, concentration of this divided by concentration of this, concentration of product, concentration of reactant, त्यांचा रेशो एवढं सिंपल आहे. H3O1+ A- divided by HA multiplied by water. आता इथे म्हणाल ना तर वॉटर आपण खूप जास्त घेतोय. काय घेतो, वॉटर खूप जास्त. कॉन्सन्ट्रेशन ऑफ वॉटर इज व्हेरी हाय, therefore there is not a considerable change in the concentration of water. त्याच्यामुळे वॉटरच्या कॉन्सन्ट्रेशन मध्ये कन्सिडरेबल चेंज होत नाहीये आणि म्हणून
concentration of water is almost constant. Right? Almost constant. You can take here as another constant k dash. तुम्ही अजून एक कॉन्स्टंट घेऊ शकता k dash. So k is equal to H3O1 plus A minus divided by HA into k dash. Sending k dash to that side, you have k into k dash, that is equal to H3O1 plus A minus divided by HA. आणि k into k dash काय झाला ka. काय झाला ka. आणि त्या ka लाच आपण काय म्हणतो divided by HA. And that Ka is called as acid dissociation constant. काय म्हणतो आपण त्याला acid dissociation constant. ओके. जर बेस असता तुम्ही काय घेतला असता Kb. एवढं सिंपल आहे ते, त्यात वेगळं असं काही नाही. जर बेस मी घेतला असता तर एच ऐवजी मी काय घेतलं असतं BOH घेतला असता भावांनो. BOH प्लस वॉटर. राईट. त्यांनी मला काय दिलं असतं B प्लस प्लस OH मायनस. राईट. आणि माझा KB काय आला असता KB वुड हॅव बीन इक्वल टू B प्लस मल्टिप्लाइड बाय OH मायनस. सेम जसं ते येतं तसंच डिवायडेड बाय व्हॉट कॉन्सन्ट्रेशन ऑफ BOH. हे कुठे लागू होतं फक्त वीक ऍसिड वीक बेस, कारण तिथेच इक्विलिब्रियम बनतो. जसं मी मागच्या स्लाइड मध्ये सांगितलं होतं स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस त्या ठिकाणी हे बनत नाही. म्हणून डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक ऍसिड्स अँड वीक बेसेस. दिस इज डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ अ वीक ऍसिड, डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ अ वीक बेस. तथापि आता हे स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस सगळ्यांना लागू करतातच. ओके. याचं इम्पॉर्टन्स काय Ka ची व्हॅल्यू जर खूप मोठी असेल, Ka ची व्हॅल्यू जर खूप मोठी असेल याचा अर्थ काय की याचं कॉन्सन्ट्रेशन प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे. प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे म्हणजे डिसोसिएशन जास्त आहे. डिसोसिएशन जास्त म्हणजे ऍसिड काय स्ट्रॉंग. म्हणजे हायर द व्हॅल्यू ऑफ Ka ऍसिड इज स्ट्रॉंग अँड वाइस वर्सा. ऑब्विसली Ka ची व्हॅल्यू छोटी असेल म्हणजे ऍसिड वीक आहे आणि तेच लागू होतं तुमच्या Kb ला सुद्धा. हायर द व्हॅल्यू ऑफ Kb बेस इज स्ट्रॉंग. ठीक आहे. आणि दोघांसाठी लागू होतो वाइस वर्सा. वाइस वर्सा म्हणजे काय K ची व्हॅल्यू छोटी असेल तर ऍसिड वीक, Kb ची व्हॅल्यू पण छोटी असेल तरी पण बेस वीक. आलं लक्षात. ठीक आहे. चलो सो आपण आता पुढे निघूया. सो द नेक्स्ट टॉपिक इज Ostwald dilution law. Now what is Ostwald dilution law? See, Ostwald dilution law is applicable to weak acids. आता weak acid ला तुम्ही Ostwald dilution law अप्लाय केला तुम्हाला त्याच्याने काय कळणार तुम्हाला त्याच्याने कळणार ऍसिड डिसोसिएशन कॉन्स्टंट जो आपण मगाशी बघितला. राईट. पण इथे तुम्हाला काय कळणार ऍसिड डिसोसिएशन कॉन्स्टंट किंवा बेस डिसोसिएशन कॉन्स्टंट आणि कॉन्सन्ट्रेशनचं काय कनेक्शन आहे ते. ठीक आहे. तर चला आपण बघूया. सपोज तुमच्याकडे वीक ऍसिड तुमच्याकडे आहे एखादा वीक ऍसिड HA नावाचा वीक ऍसिड तुम्ही घेतला. वीक ऍसिड HA. आता हा वीक ऍसिड HA वीक ऍसिड आहे. राईट. म्हणजे तो पूर्ण डिसोसिएट होणार का बरं नाही. तो होणार पार्शियली डिसोसिएट. म्हणजे इथे काय येणार रिव्हर्सिबलचं साइन येणार. राईट. सो दिस वुड गिव्ह यू H प्लस AQ म्हणजे काय ॲक्वियस अँड A मायनस. राईट. आता सपोज मी याचा स्टार्टिंगला घेतला कॉन्सन्ट्रेशन. याचं कॉन्सन्ट्रेशन मी स्टार्टिंगला घेतलं 1 मोल. किती घेतलं 1 मोल. आता इनिशियली म्हणाल
इनिशियली याचं कॉन्सन्ट्रेशन 0 असणार, याचं पण 0 असणार. का? कारण डिसोसिएशन अजून काही झालेलंच नाहीये, डिसोसिएशन सुरुवात झालेली नाहीये. ठीक आहे, हे झालं इनिशियली. ऍट इक्विलिब्रियम, ऍट इक्विलिब्रियम काय होणार बरं? सपोज हा जो एच तुम्ही घेतलाय, एचचा डिग्री ऑफ डिसोसिएशन काय? एचचा डिग्री ऑफ डिसोसिएशन समजा मी घेतला अल्फा. अल्फा इज द डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ युअर एच. ठीक आहे, तर हा तुमचा अल्फा येणार, हा पण तुमचा अल्फा येणार, राईट? कारण अल्फा मल्टिप्लाइड बाय द कॉन्सन्ट्रेशन ऑफ दिस स्पीशीज, जे किती आहे? 1 1 आहे, राईट? सो अल्फा, सिन्स द अल्फा इज द डिग्री ऑफ डिसोसिएशन, दोन्ही ठिकाणी अल्फा येणार. आणि हा किती येणार? 1 मायनस अल्फा. काय येणार? 1 मायनस अल्फा, राईट? आता या सगळ्यांचा मी बेसिकली घेतला व्हॉल्यूम. कॉन्सन्ट्रेशन मी घेतलं 1 मोल, राईट? नंबर ऑफ मोल्स त्याचे किती आहे? 1. अँड इन द व्ही लिटर्स ऑफ द व्हॉल्यूम, काय? इन व्ही लिटर्स, इन व्ही लिटर्स ऑफ व्हॉल्यूम. व्हॉल्यूम त्याचं किती आहे त्या ठिकाणी? व्ही लिटर्स. तर हे काय येणार? अल्फा बाय व्ही, अल्फा बाय व्ही. आणि हे काय येणार? 1 मायनस अल्फा बाय व्ही, अल्फा बाय व्ही, अल्फा बाय व्ही आणि 1 मायनस अल्फा बाय व्ही. ठीक आहे, आता ऍसिड डिसोसिएशन कॉन्स्टंट आपण कसा काढतो? Ka इज इक्वल टू रेशो ऑफ प्रोडक्ट कॉन्सन्ट्रेशन डिवायडेड बाय रिएक्टन्स कॉन्सन्ट्रेशन, राईट? म्हणजेच काय लिहिताना आपण कसं लिहिणार? H प्लस A मायनस डिवायडेड बाय HA, राईट? हाच होता की नाही तुमचा ऍसिड डिसोसिएशन कॉन्स्टंट? बघा तोच होता ना. इथे मी H प्लस घेतला, तिथे मागच्या वेळेस H3O प्लस होता. ठीक आहे, वन अँड द सेम थिंग. हा काय? H प्लस अल्फा बाय व्ही, हा काय? अल्फा बाय व्ही. H काय? 1 मायनस अल्फा बाय व्ही. ठीक आहे, आता बघा तर तुमचा Ka काय येणार? अल्फा स्क्वेअर व्ही स्क्वेअर, अल्फा स्क्वेअर व्ही स्क्वेअर. त्या साईडला काय येणार? व्ही डिवाइड बाय 1 मायनस अल्फा, राईट? आता दिस व्ही गेट्स कॅन्सल, हा पण गेट्स कॅन्सल. तर तुम्हाला काय आलं? Ka इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर 1 मायनस अल्फा इंटू व्ही, राईट? आता तुमचा H काय? HA इज योर वीक ऍसिड, राईट? इथे लिहितो मी हवं तर. सिन्स HA is weak acid, its dissociation constant 1 minus alpha into V. Its dissociation किंवा डिसोसिएशन नाही म्हणू शकत आपण, डिसोसिएशन नको म्हणायला. इट्स अल्फा काय म्हणूया? इट्स अल्फा डिग्री ऑफ डिसोसिएशन. इट्स अल्फा इज व्हेरी व्हेरी स्मॉल. इट्स अल्फा इज व्हेरी व्हेरी स्मॉल. म्हणजे बेसिकली योर अल्फा इज लेस दॅन 1. कारण तो 0.00035 किंवा 45 किंवा 4 असा येतो. सो बेसिकली म्हणजेच काय? देअरफॉर 1 मायनस अल्फा इज नियरली इक्वल टू 1. अल्फा 1 पेक्षा खूप छोटा आहे. मग तुम्ही छोटा म्हणजे किती? 0.0003 घेतला. 0.0003 जर तुम्ही 1 म्हणून सबस्ट्रॅक्ट केला तर इट इज नियरली इक्वल टू 1 ओनली. म्हणून 1 मायनस अल्फा इज नियरली इक्वल टू 1. आणि म्हणूनच काय झालं? Ka is equal to alpha square divided by V, right? आता जर मी याला व्यवस्थित अरेंज केलं तर therefore alpha square is equal to Ka into V. आणि म्हणूनच हा V इकडे गेला की नाही, तुमचा V त्या साईडला गेला. therefore alpha is equal to under root Ka into V. That is the connection, or that is the correlation between alpha and V. ठीक आहे. सपोज हे इक्वेशन नंबर तुमचं 1 होतं. ठीक आहे. सो अल्फा म्हणजे डिग्री ऑफ डिसोसिएशन, Ka
डिसोसिएशन कॉन्स्टंट अँड व्हॉल्यूम दॅट यू आर टेकन यांचं कोरिलेशन हे आलं. आता सीचं बघूया. KA इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर 1 मायनस अल्फा इंटू V. ठीक आहे. आता इथे सिन्स हे मी ऑलरेडी सांगितले 1 मायनस अल्फा इज नियरली इक्वल टू 1 राईट. देअरफॉर काय झालं, देअरफॉर KA इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर डिवाइड बाय V राईट. आता तुम्हाला पण माहिती आहे कॉन्सन्ट्रेशन C इज इक्वल टू व्हॉट 1 बाय V. तुम्ही मला 1 बाय V कसा घेतला, मोल नंबर ऑफ मोल्स डिवाइडेड बाय व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन इन लिटर राईट. मोलारिटीचा फॉर्म्युला काय, नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट डिवाइडेड बाय व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन इन लिटर राईट. पण इथे तुम्ही मोल किती घेतलाय आठवलं, मोल तुम्ही एकच घेतलाय आठवा. हा बघा मोल तुम्ही किती घेतला, एकच घेतलाय म्हणजे नंबर ऑफ मोल तुमचा एकच आहे डिवाइड बाय V म्हणजेच काय 1 बाय V इज इक्वल टू C. सो देअरफॉर सबस्टिट्यूटिंग दॅट व्हॅल्यू हियर KA इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर C. काय KA इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर C. सो असं तुम्ही कोरिलेशन त्या ठिकाणी करू शकता. KA इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर C और अल्फा स्क्वेअर इज इक्वल टू KA C खाली जाईल KA डिवाइड बाय C and therefore alpha is equal to under root KA upon C. Alpha is equal to under root KA upon C. अशा प्रकारे तुम्ही कोरिलेट करू शकता. आणि अल्फा कॉन्सन्ट्रेशन म्हणजे डिग्री ऑफ डिसोसिएशन आणि कॉन्सन्ट्रेशन किंवा डिग्री ऑफ डिसोसिएशन आणि डिसोसिएशन कॉन्स्टंटचं कोरिलेशन त्या ठिकाणी काढू. ओके ठीक आहे. सो आय होप तुम्हाला हे क्लिअर झालं असणारच. ओके चलो मूविंग अहेड. ऑटो आयनायझेशन ऑफ वॉटर. तर बाळांनो ऑटो आयनायझेशन ऑफ वॉटर म्हणजे काय, तर बघा वॉटर जो आहे ना, you already know that water is polar solvent. वॉटर काय आहे, पोलर सॉल्व्हेंट. आणि प्रत्येक पोलर सॉल्व्हेंट बाळांनो, प्रत्येक पोलर सॉल्व्हेंट हे ऑटो आयनायझेशन करत असतं. ऑटो आयनायझेशन म्हणजे काय ते लक्षात घ्या. तुम्ही वॉटर घेतला तर वॉटरचा एकच मॉलिक्यूल असणार का बरं, नाही. शेकडो करोडो एन नंबर ऑफ ॲव्होगॅड्रो नंबर पेक्षा मोठा नंबर एवढे वॉटर मॉलिक्यूल असणार. सो H2O प्लस H2O ॲव्होगॅड्रो नंबर सगळ्यांना माहिती आहे 10⁻23. आता मी इथे जो ॲरो टाकणार तो रिव्हर्सिबल टाकणार. रिव्हर्सिबल का टाकणार बाळांनो, तर पूर्ण वॉटर त्या ठिकाणी डिसोसिएट कधीच होत नाही. इनफॅक्ट खूप कमी वॉटर डिसोसिएट होतं. सो एक आता इथे बघा 2 वॉटर मॉलिक्यूल आहे म्हणजे दोघांपैकी एक वॉटर मॉलिक्यूल ऍज अ ऍसिड बिहेव करणार आणि दुसरा बिहेव करणार ऍज अ बेस. आता हा पहिला ऍज अ ऍसिड बिहेव करणार म्हणजे पहिला काय करणार H+ आयन ऍक्सेप्ट करणार, दुसरा ऍज अ बेस बिहेव करणार म्हणजे तो काय करणार H+ आयन डोनेट करणार. तो हा तुम्हाला काय देणार, पहिला तुम्हाला देणार H3O1+, दुसरा देणार OH-. परंतु इथे OH- काय, OH- इज अ फेस ऑफ अ बेस. इट्स अ व्हेरी स्ट्रॉंग बेस. तो काय करणार इथून H+ आयन पुन्हा काढणार आणि पुन्हा वॉटर फॉर्म करणार. म्हणून ही रिॲक्शन कंटिन्यू रिव्हर्सिबल वे मध्ये चालू असते. ही जास्त चेंज होत नाही. तुम्हाला असं काही पूर्ण कॉन्सन्ट्रेशन याचं मिळणार नाही. तर पुन्हा सपोज मी 2 मिनिटांसाठी पकडलं की वॉटर तुमचा ऍसिड आहे किंवा बेस आहे. ऍसिड असेल तर मी KA घेतला असता, बेस असता तर मी KB घेतला असता. वॉटर ना ऍसिड आहे ना बेस आहे, मग मी काय करतो फक्त K घेतो. काय घेतो K. काय निघतो K, कॉन्सन्ट्रेशन ऑफ H3O1+ multiplied by concentration of OH- right divided by H2O² किंवा दोन्ही H2O घेऊया, H2O राईट. 2 H2O काय आला आता H2O स्क्वेअर आला, H3O1+ OH- डिवायडेड बाय H2O². राईट. आता बघा वॉटर तर डिसोसिएशन खूप वीक होतं. वॉटर काय, वॉटर डिसोसिएट्स पार्शियली. वॉटर डिसोसिएट्स पार्शियली. वॉटरचं डिसोसिएशन जास्त होत नाही.
and hence its concentration almost remains constant. It's a concentration almost constant त्या ठिकाणी राहतं. म्हणजे H2O concentration is almost constant. In other words, concentration of H2O where म्हणा की normal H2O म्हणा is constant. आता एक constant इथे ऑलरेडी आहे, मग मी इथे काय घेणार K डॅश, म्हणजेच काय K is equal to H3O 1 plus OH 1 minus divided by K dash. Sending K dash to that side, K into K dash is equal to H3O 1 plus and OH minus K into K dash पासून एक नवीन कॉन्स्टंट मिळाला, त्याला म्हणतात KW. KW म्हणजेच काय, KW is nothing but ionic product of water. काय, ionic product of water. आता at 25 degree Celsius, 25 degree Celsius म्हणा किंवा 298 Kelvin म्हणा, at 298 Kelvin concentration of H3O 1 plus is exactly equal to concentration of OH minus, that is equal to 1 into 10 raised to minus 7. हे एक्सपेरिमेंटली फाइंड आउट केलेलं आहे की बाबा याचा कॉन्सन्ट्रेशन 10 raised to minus 7 असतं, त्याचं पण तेवढंच असतं. दोघांना एक साथ घेतलं तर तुम्हाला काय मिळणार, यू विल गेट प्रोडक्ट KW is equal to 1 into 10 raised to minus 7 multiplied by 1 into 10 raised to minus 7, which ultimately comes out to be 1 into 10 raised to minus 14, and that is the ionic product of your water. This is at 298 Kelvin. कितीवर 298 Kelvin and 1 atmospheric pressure. किती आला वॉटरचा आयनिक प्रोडक्ट 1 into 10 raised to minus 14. आलं लक्षात, ठीक आहे. चलो आता मूव्हिंग अहेड, पीएच स्केल अँड पीएच पीओएच रिलेशन. आता पीएच स्केल काय असतं बरं बाळांनो, बघा पीएच स्केल बघा तुम्ही आता सगळ्यात आधी लक्षात घ्या, हा जो फॉर्म्युला आहे KW ची व्हॅल्यू किती आहे 10 raised to minus 14 मल्टिप्लाइड बाय H3O 1 plus OH minus. ठीक आहे. आता हा फॉर्म्युला आपण इथे लागणार आहे. त्याच्या आधी तत्पूर्वी पीएच ची डेफिनेशन काय ती समजून घ्या. pH is equal to minus logarithm to the base 10 of H plus ion म्हणा किंवा H3O 1 plus ion. कारण H3O 1 plus ion म्हणणं जास्त बेटर आहे का, H plus ion as such एक्झिस्ट करत नाही, इट ऑलवेज एक्झिस्ट इन द फॉर्म ऑफ H3O 1 plus. So minus log of H3O 1 plus is equal to pH, राइट. आणि तुमचा pOH काय होतो, pOH is equal to minus log to the base 10 of OH minus ion concentration. ठीक आहे. आता KW जो तुमचा आहे KW is equal to H3O 1 plus काय, अरे मल्टीप्लाइड आहे ना, मल्टीप्लाइड बाय OH माइनस. हे तुमचं इक्वेशन आहे, राइट. KW ची व्हॅल्यू किती आहे 1 into 10 raised to minus 14 is equal to H3O 1 plus and OH minus. हे तुमचं इक्वेशन आहे, राइट. आता तुम्ही H3O प्लस चा लॉगरिथम घेतला तुम्हाला pH मिळणार, OH मायनस चा लॉगरिथम घेतला तुम्हाला pOH मिळणार, पण काय करावं लागेल नेगेटिव्ह लॉगरिथम. तर म्हणून टेकिंग नेगेटिव्ह logarithm of both the sides, taking negative logarithm of both the sides, we get minus log to the base 10 of 1 into 10 raised to minus 14, 10 raised to minus 14 चा negative logarithm plus minus log
to the base 10 of H3O1 plus हा पूर्ण प्रॉडक्ट म्हणजे काय येणार मल्टिप्लाइड बाय मायनस लॉग टू द बेस 10 ऑफ OH मायनस आयन कॉन्सन्ट्रेशन. 10⁻14 चा तुम्ही नेगेटिव्ह लॉगरिथम घेतला, 10⁻14 चा तुम्ही नेगेटिव्ह लॉगरिथम घेतला, तुम्हाला काय मिळणार 14 इज इक्वल टू मायनस लॉग ऑफ H3O1 प्लस काय pH मायनस लॉग ऑफ OH मायनस काय pOH, and that is the correlation between pH and pOH that is equal to 14. हे आहे तुमचं कोरिलेशन. आलं लक्षात? ठीक आहे. तर ऍक्च्युअली तर डिराइव्ह जे केले ते असं डिराइव्ह केलंय. मग पीएच स्केल काय आहे बरं बाळांनो? ही तुमची पीएच स्केल इथे आहे तुमचा 0, राईट. हा तुमचा 0 आहे. त्यानंतर 0 पासून हवं तर सॉरी मी उलट केलं, इथे मी 0 घेतो. 0 प्लस 1 2 3 4 5 6 7 त्यानंतर काय 8 9 10 11 12 13 आणि पुढे काय 14, राईट. इथे काय आहे बरं 7च्या इथे आहे न्यूट्रॅलिटी. काय 7च्या इथे आहे न्यूट्रॅलिटी. या साईडला ऍसिडिटी वाढत जाते, त्या साईडला बेसिसिटी, वाढत जाते, राईट. तसं तुम्ही 8वी 9वी 10वीला ऑलरेडी हे बघितलेलं असेलच, त्याच्यामध्ये जास्त डिटेलमध्ये मला सांगण्याची आवश्यकता नाहीये, आय होप. ठीक आहे. चलो, सो हे झालं पीएच रिलेशन आणि पीएच स्केल. आता हायड्रोलायसिस ऑफ सॉल्ट. आता हायड्रोलायसिस ऑफ सॉल्टचं हायड्रोलायसिस म्हणजे असतं काय, तर सगळ्यात आधी समजून घेऊया आपण ऑटो आयनायझेशन ऑफ वॉटर. तुम्ही मगाशी बघितलं जेव्हा ऑटो आयनायझेशन ऑफ वॉटर आपण केलं, ऑटो आयोनायझेशन ऑफ वॉटर, वॉटरच्या ऑटो आयनायझेशन मुळे काय झालं H3O1 प्लस आणि OH मायनसचं कॉन्सन्ट्रेशन क्रिएट झालं. काय झालं क्रिएट झालं. पण तुम्ही जर बघितलं असेल की ह्या दोघांचं कॉन्सन्ट्रेशन एक्झॅक्ट सेम आहे. काय एक्झॅक्ट सेम आहे. मग whenever cations म्हणा किंवा कटायन म्हणा, whenever cation or anion of salt or both reacts with the ions of water, whenever cation or anion or both the ions reacts with the ions of water. Ions of water काय H3O plus and OH minus. Ions of water they can disturb the equality. They can disturb the equality of H3O1 plus is equal to OH minus. ही जी इक्वॅलिटी आहे ते डिस्टर्ब करू शकतात. आता इक्वॅलिटी डिस्टर्ब करणं म्हणजे काय, दोघांपैकी एकाचं कॉन्सन्ट्रेशन कमी होणं किंवा एखाद्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढणं, एवढं सिंपल आहे, राईट. डिस्टर्ब द इक्वॅलिटी ऑफ H3O1 प्लस आणि OH मायनस. तर दोघांपैकी एखाद्याचं जरी कॉन्सन्ट्रेशन वाढलं तर काय होणार, समजा H3O1 प्लस कॉन्सन्ट्रेशन वाढलं तर सोल्युशन काय होणार ऍसिडिक होणार, राईट. समजा इक्वॅलिटी अशी डिस्टर्ब झाली की OH मायनसचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं तर काय होणार सोल्युशन बेसिक होणार, राईट. त्यालाच आपण म्हणतो हायड्रोलायसिस ऑफ सॉल्ट. सो whenever cation or anion of salt or both reacts with the ions of water, they can disturb the equality of H3O1 plus and OH minus to create acidity or basicity म्हणा
किंवा अल्कॅलिनिटी. ओके, such reaction is called as हायड्रोलायसिस ऑफ सॉल्ट. अशाच रिॲक्शनला काय म्हणतात? हायड्रोलायसिस ऑफ सॉल्ट. ठीक आहे, तुम्ही पूर्ण पुढे जाऊन पुढे बघणारच आहात, सो मी आता पूर्ण नाही सांगत की कटायन किंवा आयन कसे रिॲक्ट करतात आणि मग त्या ठिकाणी ऍसिडिटी किंवा बेसिडिटी कशी वाढते किंवा कमी होते. ठीक आहे, तर येईल त्या तुम्हाला कळेलच. फिलहाल की बाबा दोघं रिॲक्ट करतात आणि हा जो इक्वॅलिटी वाला इक्विलिब्रियम किंवा ही जी इक्वॅलिटी त्याला ते डिस्टर्ब करतात. ही इक्वॅलिटी डिस्टर्ब झाल्यामुळेच त्या ठिकाणी सोल्युशनला एक तर ऍसिडिटी येते किंवा बेसिसिटी येते. ठीक आहे, आणि त्याला आपण म्हणतो हायड्रोलायसिस. जर कॉन्सन्ट्रेशन डिस्टर्ब नाही झालं, त्या दोघांची इक्वॅलिटी मेंटेन राहिली, तर आपण असं म्हणतो की हायड्रोलायसिस झालेलंच नाहीये. ठीक आहे, ते फक्त काही सॉल्टच्या रिॲक्शन मध्येच होतं आणि कुठल्या सॉल्टच्या रिॲक्शन मध्ये होतं ते तुम्हाला कळेलच. आता टाइप हायड्रोलायसिस ऑफ सॉल्ट्स तर तुम्हाला कळालं बेसिकली. ठीक आहे, हा होतं मी सिंपल रिॲक्शन लिहितो. सॉल्ट म्हटल्यावर आता मी सपोज घेतो तुमचा B+A- हा सॉल्ट घेतो. B+A-, हा आहे असा B+A-. ठीक आहे, आता वॉटरचं आयनायझेशन कसं केलं बरं आपण बाळांनो? वॉटर आयनायझेस ॲज H3O1+ प्लस OH-, राईट, असा रिॲक्ट केला. आता H3O+ कोणासोबत जाणार? A- सोबत जाणार आणि OH- कोणासोबत जाणार? B+ सोबत जाणार. हा H3O+ ऐवजी मी H+ आयन घेतला चालणार ना, कारण तो H+ आयन म्हणजे त्याचा ऍसिड आहे की नाही. तो H+ आयन आणि A- म्हणजे ही पूर्ण वरच्या दोन रिॲक्शन तुम्हाला देणार HA प्लस BOH. ओके, आता कोण कसं रिॲक्ट करणार हे डिपेंड करतं. सो बेसिकली तुम्हाला इथे मिळाला ऍसिड, इथे मिळाला बेस. दोघांचं कॉन्सन्ट्रेशन सेम असेल तर म्हणजे रिॲक्शन नाहीच झाली असं म्हणा, किंवा सोल्युशन न्यूट्रल राहिलं. याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त झालं सोल्युशन ऍसिडिक, याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त झालं सोल्युशन बेसिक. एवढंच काय ते आहे. ठीक आहे, चला आता आपण निघूया पुढे. आता आपण बघूया चारही सॉल्ट, टाइप्स ऑफ सॉल्ट अँड हायड्रोलायसिस. आता टाइप्स ऑफ सॉल्ट कुठले कुठले आहे बरं? आता पुढे आपण 1 बाय 1 एक एक प्रत्येकाचं हायड्रोलायसिस आपण बघणार आहोतच. ठीक आहे, तत्पूर्वी टाइप्स ऑफ सॉल्ट कुठले कुठले ते बघून घेऊया. ठीक आहे, सगळ्यात पहिला सॉल्ट आहे सॉल्ट्स ऑफ स्ट्रॉंग ऍसिड्स अँड स्ट्रॉंग बेस. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड्स अँड स्ट्रॉंग बेस. स्ट्रॉंग ऍसिड तुम्हाला जो हवा तो घ्या. मी HCl घेतो, HCl प्लस NaOH. काय मिळेल बरं तुम्हाला बाळांनो? NaCl. तुम्हाला मिळणार NaCl प्लस वॉटर. ठीक आहे, पहिल्यांदाच फक्त मी रिॲक्शन देईल न्यूट्रलायझेशन, नंतर लिहायची गरज नाही. सो NaCl झाला सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड, स्ट्रॉंग बेस. KCl कोणाचा? KOH प्लस HCl. So KOH plus HCl will give you KCl, salt of strong acid, strong base, right? त्यानंतर सपोज मी रिॲक्शन केली NaOH strong base, H2SO4 strong acid. काय मिळणार मला? Na2SO4. जसं सोडियमची केली तसं KOH ची पण करू शकतो. That will also give me K2SO4, right? नंतर नायट्रिक ऍसिड ची केली NaNO3, KNO3. हे सगळेचे सगळे झाले सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. आलं लक्षात? द सेकंड सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस. आता वीक बेस आपल्याकडे खूप नाहीये बाळांनो. ठीक आहे, वीक
कंपाऊंड्स ऍक्च्युअली कमी आहेत. स्ट्रॉंग ऍसिड सपोज मी घेतला HCl आणि वीक बेस तसे आहेत. फॉर एक्झाम्पल मी एक घेतला अमोनियम हायड्रॉक्साईड, तर याचा anion OH मायनस, याचा कटायन H+ आहे, दॅट विल गिव्ह यू वॉटर. आणि दुसरं काय आलं NH4Cl. सो NH4Cl इज अ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. किंवा NH4OH आणि सल्फ्युरिक ऍसिडची रिएक्शन तुम्ही केली, तुम्हाला काय मिळणार अमोनियम सल्फेट. किंवा नायट्रिक ऍसिडची केली अमोनियम नायट्रेट. राईट, हा झाला एकच वीक बेस आणि वेगवेगळे ऍसिड. दुसरा वीक बेस मी घेतला सपोज कॉपर हायड्रॉक्साईड. कॉपर हायड्रॉक्साईड आणि स्ट्रॉंग ऍसिड म्हणजे H2SO4, तर मला काय मिळणार CuSO4. किंवा कॉपर हायड्रॉक्साईड आणि स्ट्रॉंग ऍसिड म्हणजे HCl, तर 2 HCl लागतील कारण CuOH2 आहे ना, सो CuCl2. तो हे सर्व झाले सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस. ओके, आता नेक्स्ट वाला आहे थर्ड, सॉल्ट ऑफ weak acid, salt of weak acid and strong base. Salt of weak acid and strong base. आता weak acid पण खूप नाही आहेत, 2-3 आहे. जसं की ऍसिडिक ऍसिड आहे, HCN आहे, कार्बोनिक ऍसिड आहे, हे वीक ऍसिड आहे. सपोज मी वीक ऍसिड घेतला ऍसिडिक ऍसिड CH3COH प्लस स्ट्रॉंग बेस घेतला मी NaOH घ्या, किंवा सपोज मी घेतला KOH. स्ट्रॉंग बेस पण काय खूप नाहीये, एक तर NaOH आहे किंवा KOH आहे, काही केसेस मध्ये कॅल्शियम हायड्रॉक्साईड पण आहे. तो याचा H+ त्याचा OH मायनस वॉटर देणार आणि काय उरलं CH3CONa म्हणजेच काय सोडियम ऍसिटेट. दिस विल गिव्ह यू सोडियम ऍसिटेट CH3CONa और CH3COK पोटॅशियम ऍसिटेट. राइट, सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस. दूसरा वीक ऍसिड सपोज मी घेतला HCN, HCNचा H+ आणि याचा OH, तर तुम्हाला काय मिळणार NaCN सोडियम सायनाइड, KCN पोटॅशियम सायनाइड. किंवा कार्बोनिक ऍसिड घेतला H2CO3, तर काय Na2CO3 K2CO3. हे सर्व झाले सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. आता चौथा आहे तुमचा सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड वीक बेस. सॉल्ट ऑफ वीक ऍसिड आणि वीक बेस. वीक ऍसिड वीक बेस. वीक ऍसिड म्हणजे ऍसिडिक ऍसिड किंवा HCN किंवा कार्बोनिक ऍसिड. वीक बेस तुमच्या समोर आहे NH4OH किंवा CuOH2. यांना जर तुम्ही कंबाईन करता तर जो सॉल्ट मिळतो त्याला म्हणतात वीक ऍसिड किंवा वीक बेस. वीक बेस असा अजून आहेत, HF पण आहे. HF पण वीक ऍसिड म्हणजे NaF, KF सुद्धा सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस त्या ठिकाणी होऊ शकतात. ठीक आहे, सो आपण घेऊया पहिला वीक ऍसिड ऍसिडिक ऍसिड आणि वीक बेस जो नेहमीचा फेमस वाला NH4OH अमोनियम हायड्रॉक्साइड. So that would give me ammonium acetate, right? Ammonium acetate is a salt of weak acid, weak base. किंवा सपोज मी वीक ऍसिड घेतला HF घेतला आणि NH4OH हा वीक बेस घेतला, तर मला काय मिळणार NH4F मिळणार. राइट, NH4F अमोनियम फ्लोराइड. किंवा वीक ऍसिड सपोज मी घेतला HCN घेतला आणि NH4OH घेतला, तर मला काय मिळणार NH4CN. हे सर्व झाले एक्झाम्पल सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस. ठीक आहे, सो हे चारही प्रकार आपण त्या ठिकाणी बघितलेले आहेत. आता या प्रत्येकाचं आपण बघणार आहोत काय हायड्रोलायसिस 1 by 1. ठीक आहे, चलो आता पुढचा आहे सगळ्यात पहिला
सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस, याचं हायड्रोलायसिस कसं होतं. आता याचे खूप सारे एक्झाम्पल आपण बघितले, खूप सारे मी नाही घेणार, मी फक्त घेणार NaCl. ठीक आहे, NaClचं हायड्रोलायसिस बघा कसं होतं. हा NaCl आणि हा वॉटर. ठीक आहे, आता बघा मी काय करतो, दोघांचे मी आता आयन्स लिहिणार, दोघांचे आयन. NaCl मला देणार Na+Cl- आहे की नाही. वॉटर काय देणार मला H++OH-. जेव्हा या दोघांची रिॲक्शन होणार, दोघांच्या कटायनची एकमेकांच्या अनायन सोबत रिॲक्शन होणार. Na+ would give me NaOH, राईट, आणि H+ react with Cl- to give me HCl, राईट. सो तुम्हाला मिळालं NaOH स्ट्रॉंग बेस, HCl स्ट्रॉंग ऍसिड. आता ह्या दोघांचं काय होणार, हे दोघं सिन्स हा आहे तुमचा स्ट्रॉंग बेस, हा काय आहे तुमचा स्ट्रॉंग ऍसिड. स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस म्हणजेच काय होणार, ते पुन्हा त्या ठिकाणी डिसोसिएट होणार. कारण स्ट्रॉंग ऍसिड किंवा स्ट्रॉंग बेस, त्याला आपण स्ट्रॉंग का म्हणतो, ते पुन्हा डिसोसिएट होतात किंवा दे डिसोसिएट्स कम्प्लिटली. हे पुन्हा पूर्णपणे डिसोसिएट होऊन जाणार टू गेट यू Na+OH-. याचा म्हणाल H+Cl-. पुन्हा हे कंबाईन होणार, हा आणि हा कंबाईन होणार आणि तुम्हाला पुन्हा मिळणार काय Na+, पुन्हा NaCl कंबाईन होणार, तुम्हाला पुन्हा मिळणार Na+Cl- H+OH-. सो बेसिकली काय की हे कंबाईन झाले, तुम्हाला काय मिळालं स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. सिन्स दे आर स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस, दे वुड डिसोसिएट अगेन टू गेट यू दिस. आणि तुम्हाला जे मिळतं ते पुन्हा हेच मिळते. म्हणजेच काय बेसिकली किंवा टेक्निकली काय झालं, टेक्निकली बघायला गेलं तर देयर इज नो रिॲक्शन. टेक्निकली बघायला गेलं तर देयर इज नो रिॲक्शन. आणि म्हणून सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस do not undergo hydrolysis. म्हणजे सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस हायड्रोलायसिस अंडरगो करत नाही. का नाही करत, कारण whenever they react with the ions of water they give rise strong acid and strong base. Since they are strong acid and strong base, they dissociate again, and when they dissociate you get the original ions, which in other way it only means that there was no interaction. आणि म्हणून आपण म्हणू शकतो की सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस डू नॉट अंडरगो हायड्रोलायसिस. ओके, कळालं. ठीक आहे, चलो मूविंग अहेड. नेक्स्ट, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस आपण कुठला घेतला होता, स्ट्रॉंग ऍसिड तुम्ही घेतला सपोज HCl, आणि वीक बेस तुम्ही कुठला घेतला NH4Cl, NH4OH घेतला. ठीक आहे, तर आपण इथे घेऊया NH4Cl. काय घेऊया NH4Cl. आता NH4Cl ला तुम्ही रिॲक्ट केलं वॉटर सोबत, राईट, तेच आपण करतोय की नाही. हे दोघं तुम्हाला काय आयन्स देतील बरं, NH4 1+ Cl-. वॉटर तुम्हाला काय आयन्स देत आहे H+ and OH-, राईट. आता बघा, आता ह्या दोघांच्या इंटरॅक्शननी तुम्हाला काय मिळते बघा, NH4+ रिॲक्ट करणार कोणासोबत OH- सोबत. सो दॅट विल गिव्ह यू NH4OH, आणि H+Cl- would give you what HCl, राईट. क्लिअर इथपर्यंत. आता NH4OH काय आहे बरं बाळांनो, इट्स अ वीक बेस. NH4OH काय, इट्स अ वीक बेस. आणि HCl काय, स्ट्रॉंग ऍसिड. HCl इज स्ट्रॉंग ऍसिड. मग आता वीक बेस आहे
तरी पण तो डिसोसिएट होणार, राईट. इट विल स्टिल डिसोसिएट. इट विल गिव्ह यू NH4 प्लस प्लस OH मायनस. हा स्ट्रॉंग ऍसिड आहे, हा पूर्ण डिसोसिएट होणार. दॅट विल गिव्ह यू H प्लस प्लस Cl मायनस. आलं लक्षात. पण हा ऍसिड वीक असल्यामुळे, सॉरी ऍसिड नाही, माय बॅड, हा बेस वीक आहे आणि ऍसिड काय स्ट्रॉंग आहे. म्हणजेच काय, तुमच्या OH मायनसचं कॉन्सन्ट्रेशन हे H प्लस आयन कॉन्सन्ट्रेशन पेक्षा काय राहणार, कमी राहणार. काय राहणार, कमी. NH4 प्लस Cl मायनस सोबत पुन्हा रिॲक्ट करणार, पुन्हा NH4 Cl मिळणार तुम्हाला. H प्लस OH मायनस सोबत कंबाईन करणार आणि वॉटर मिळणार. परंतु H प्लसचं कॉन्सन्ट्रेशन OH मायनस पेक्षा खूप जास्त आहे, कारण H प्लस कोणाकडून आलाय, स्ट्रॉंग ऍसिड कडून आलाय, आणि OH मायनस कोणाकडून आलाय, माय बॅड, वीक बेस कडून आलाय. म्हणजेच काय, OH मायनसचं कॉन्सन्ट्रेशन कमी राहणार. म्हणजे तुम्ही दोघांना कंबाईन जरी केलं, वॉटर जरी बनला, तर इथे होणार काय, OH मायनस वुड गेट्स कन्झ्युम्ड कम्प्लिटली. हा पूर्णपणे कन्झ्युम होऊन जाईल. ओके. पण H प्लस आयन हा जो आहे हा पूर्ण कन्झ्युम होणार नाही. इट वुड रिमेन इन एक्सेस. तो एक्सेस मध्ये राहणार, वॉटर मिळणार आणि एक्स्ट्रा H प्लस आयन तुमच्याकडे उरून राहणार. हा इथे मी लिहिणार रिमेनिंग H प्लस आयन. आता रिमेनिंग H प्लस आयनला कंबाईन करायला कोणी आहे का, कोणीच नाहीये. रिमेनिंग H प्लस आयनला कंबाईन करायला फक्त उरला आयन कुठला, Cl मायनस, कारण तुम्ही OH मायनस संपून टाकला. जो उरला आता आहे तो आहे Cl मायनस. पण Cl मायनसशी कंबाईन जरी केलं तर पुन्हा HClच बनणार, जो की स्ट्रॉंग ऍसिड आहे, म्हणजे तो पुन्हा डिसोसिएट होणार. म्हणजे मी असं म्हणू शकतो की H प्लस आयन जसं आहे तसंच राहणार, म्हणजे रिमेनिंग एक्स्ट्रा राहणार. एक्स्ट्रा राहिला म्हणजे सोल्युशन काय, ऍसिडिक. आणि म्हणून सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड आणि वीक बेस यांचे रिॲक्शन वॉटर सोबत जेव्हा होते तेव्हा H प्लस आयन एक्सेस मध्ये बनल्यामुळेच यांचं जे सोल्युशन होतं, वॉटर सोल्युशन त्यांचं होतं, ते काय होतं, ऍसिडिक. काय होतं, ऍसिडिक. आलं लक्षात कसं झालं हे सगळं. ओके, चलो आता आपण निघूया पुढे. सॉल्ट ऑफ वीक ऍसिड्स अँड स्ट्रॉंग बेस. आता मी वीक ऍसिड घेतला, म्हणजे सपोज मी घेतला ऍसिडिक ऍसिड, आणि स्ट्रॉंग बेस सपोज आपण घेऊया NaOH, म्हणजे काय, सोडियम ऍसिटेट, CH3CONA. हा आपण घेतला तुमचा सॉल्ट, राईट. आता आपण याची रिॲक्शन करतोय पुन्हा तेच वॉटर सोबत प्लस वॉटर. हा तुम्हाला काय आयन्स देणार बरं बाळांनो, दिस वुड गिव्ह यू CH3CO मायनस. हा तुम्हाला देणार Na प्लस, राईट. वॉटर तुम्हाला काय देणार, H प्लस आणि OH मायनस, राईट. आता पुन्हा तेच, या दोघांची रिॲक्शन काय होणार या ठिकाणी, ऍसिडेट आयन Na प्लस H प्लस OH मायनस. ऍसिडेट आयन आणि H प्लस दोन्ही कंबाईन करणार आणि तुम्हाला काय मिळणार, ऍसिडिक ऍसिड CH3COH प्लस Na प्लस आणि काय मिळणार, OH मायनस, म्हणजेच काय, NaOH. बरोबर. आता या दोघांमध्ये तुम्हाला पण माहिती आहे की हा काय आहे, दिस इज वीक ऍसिड. NaOH काय बरं बाळांनो, NaOH इज स्ट्रॉंग बेस वीक ऍसिड. काय, स्ट्रॉंग बेस वीक ऍसिड. आता स्ट्रॉंग ऍसिड, सॉरी माय बॅड, वीक ऍसिड असल्यामुळे हा सुद्धा डिसोसिएट होणार, यात काही डाऊटच नाही. दिस वुड डिसोसिएट प्लस H प्लस. पण हा पूर्ण डिसोसिएट होणार का बाळांनो, आहा. पण NaOH जो आहे तो मात्र पूर्ण डिसोसिएट होणार इंटू OH मायनस अँड
Na+. पुन्हा लास्ट केस सारखं H+OH-. पण ह्या केसमध्ये काय आहे मित्रांनो, या केसमध्ये H+ आयनचं कॉन्सन्ट्रेशन हे OH- च्या कॉन्सन्ट्रेशन पेक्षा काय आहे, कमी आहे. राईट, म्हणजे दोघं कंबाईन करणार, बोथ ऑफ देम वुड गिव्ह यू वॉटर, आणि एक्स्ट्रा OH- काय राहणार, वाचून राहणार. एक्स्ट्रा OH- म्हणजे मी ते असं लिहू शकतो की जेवढा पण H+ आयन तुमच्या ऍसिडिक ऍसिड रिलीज केला, इट वुड गेट कन्झ्युम्ड, कम्प्लिटली. हा पूर्णपणे कन्झ्युम्ड होणार. OH- जो आहे, OH- कॉन्सन्ट्रेशन तुमच्या H+ आयन पेक्षा जास्त आहे, म्हणजेच काय होणार, इट वुड रिमेन इन एक्सेस. तो एक्सेस मध्ये वाचून राहणार. दोघं कंबाईन होऊन तुम्हाला वॉटर मिळणार आणि OH- तुमच्याकडे एक्स्ट्रा राहणार. ते एक्स्ट्रा राहिल्यामुळे सोल्युशन काय होणार, तुमचं बेसिक. आणि म्हणूनच आपण इथे म्हणू शकतो की याचे रिएक्शन विथ वॉटर प्रोड्युसेस बेसिक सोल्युशन. आलं लक्षात. किंवा तुम्ही म्हणू शकता, बघा एकदम सिंपल आहे, जेव्हा ऍसिड बेस दोघंही स्ट्रॉंग होते तेव्हा आपण नाही सांगू शकत, कारण सोल्युशन पूर्णपणे न्यूट्रल होतं. दोघंही ऍसिड बेस दोघंही स्ट्रॉंग असल्यामुळे जे H+ आणि OH- कॉन्सन्ट्रेशन बनत होतं, तिथे मी त्या अँगलवर सांगितलं नव्हतं, हवं तर त्या अँगलने सांगतो. इथे H+ आणि OH- जे कॉन्सन्ट्रेशन बनत होतं, इथे हे H+ वॉज इक्वल टू OH-. त्याच्यामुळे दोघं कंबाईन जरी झाले तर तुम्हाला काय मिळालं असतं, वॉटर. आणि Na+Cl- कंबाईन पुन्हा काय मिळालं असतं, NaCl. सो NaCl प्लस वॉटर, म्हणजे काही घडलंच नाही. दोघांचं कॉन्सन्ट्रेशन सेम असल्यामुळे H+ आयन ना H+ आयन एक्स्ट्रा उरला ना OH- एक्स्ट्रा उरला. दोघं राहिलेच नाही ना, दोघांचं मिळून वॉटर बनलं, म्हणजे सोल्युशन काय झालं, न्यूट्रल. तसं इथे घडलं का, नाही. तो सिंपल आहे, दोघंही स्ट्रॉंग असतील तर न्यूट्रल. जेव्हा सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस, तर जेव्हा जो स्ट्रॉंग असेल त्याचं सोल्युशन. स्ट्रॉंग कोण आहे, ऍसिड, म्हणजे सोल्युशन ऍसिडिक. सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस, सॉल्ट स्ट्रॉंग कोण आहे, बेसिक, बेस, म्हणून सोल्युशन बेसिक. एवढं सिंपल आहे ते. आलं लक्षात. ठीक आहे. प्रॉब्लेम कुठे होतो माहिती आहे, जेव्हा सॉल्ट ऑफ वीक ऍसिड आणि वीक बेस तुम्ही घेता. आता सॉल्ट ऑफ वीक ऍसिड आणि वीक बेसचे तसे एक्झाम्पल आहेत, ते मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे. सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस, सपोज मी वीक ऍसिड, चला कुठला तरी एक वीक ऍसिड घेतला मी, ज्याचं नाव आहे HA. हा HA तुमचा काय आहे, वीक ऍसिड. ठीक आहे. आणि वीक बेस मी घेतला सपोज BOH. काय घेतलं, BOH. H++ BOH, इथून वॉटर गेलं आणि काय उरलं, AB. H+ आणि OH ने वॉटर फॉर्म केलं, मागे काय उरलं, AB. AB म्हणजे A- आणि B+, काय A- आणि B+. हा तुमचा सॉल्ट आहे. राईट. आता याची रिएक्शन जेव्हा तुम्ही करतात वॉटर सोबत, तर AB तुम्हाला देत आहे A-, B देत आहे तुम्हाला B+. राईट. वॉटर तुम्हाला काय देतो बाळांनो, वॉटर तुम्हाला देतो आहे H+ आणि OH-. तो B+OH-. इथे तुम्हाला H+ आणि A- हे दोघं कंबाईन करणार. राईट. हा तर मी इथे लिहितो. इथे तुम्हाला मिळणार HA, पुन्हा त्यांचे सॉल्ट मिळणार, सॉरी पुन्हा त्यांचे ऍसिड मिळणार HA, आणि दुसरं काय, BOH. आता बघा बाळांनो, दोघं पण वीक आहे, इथे दोघंही वीक आहे. हा तुमचा वीक ऍसिड आणि हा तुमचा वीक बेस. वीक ऍसिड वीक बेस, वीक ऍसिड वीक बेस. दोघं पण पुन्हा डिसोसिएट होणार. हा तुम्हाला देणार A-, हा तुम्हाला देणार H+, हा तुम्हाला देणार OH-,
हा तुम्हाला देणार B+. आता इथे कोणालाच माहिती नाहीये की H+ आणि OH- कॉन्सन्ट्रेशन हे सेम आहे का एखाद्याचं जास्त आहे का एखाद्याचं कमी आहे. वी रिअली डोंट नो अबाउट इट. आपल्याला याच्याविषयी काहीही आयडिया त्या ठिकाणी नाहीये. ठीक आहे. सो हे आपल्याला केव्हा कळणार, जेव्हा त्यांच्या ऍसिड आणि बेस ची आपण Ka किंवा Kb ची व्हॅल्यू काढू तेव्हा. सो इथे तुम्हाला सांगता येत नाही हे ऍसिडिक होईल की बेसिक होईल. हे डिसाइड केलं जाईल त्यांच्या Ka आणि Kb च्या व्हॅल्यूवरून. कसं ते आता बघू आपण. बघा Ka ग्रेटर दॅन Kb. आता Ka ग्रेटर दॅन Kb म्हणजेच काय की इथे H+ आयनचं कॉन्सन्ट्रेशन OH- पेक्षा जास्त असणार. म्हणजेच काय इथे H+ आयन कॉन्सन्ट्रेशन वुड बी ग्रेटर दॅन OH- कॉन्सन्ट्रेशन. सो डेफिनेटली जर H+ कॉन्सन्ट्रेशन OH- पेक्षा जास्त राहिलं तर सर्व OH- संपून जातील आणि एक्स्ट्रा H+ आयन त्या ठिकाणी वाचून राहील. म्हणजे तुमचं सोल्युशन काय होणार, ऍसिडिक. काय होणार, ऍसिडिक. आणि याचं एक्झाम्पल आहे HF and NH4OH. यांचा जेव्हा सॉल्ट बनतो तो कुठला सॉल्ट, NH4F, अमोनियम फ्लोराईड. हा जो सॉल्ट आहे हा याची वॉटर सोबत रिॲक्शन झाली की तुम्हाला काय मिळणार, NH4OH आणि HF. आता NH4OH आणि HF, NH4OH तुमचा वीक बेस, HF तुमचा वीक ऍसिड. पण तरी सुद्धा ऍसिड वीक जरी असला त्यातल्या त्यात त्याचा रिलेटिव्ह डिसोसिएशन कॉन्स्टंट HF जोचा डिसोसिएशन कॉन्स्टंट हा NH4OH च्या Kb पेक्षा थोडासा जास्त आहे. त्याच्यामुळे सोल्युशन काय होतं, ऍसिडिक. आले लक्षात. आता Ka लेस दॅन Kb. जेव्हा Ka लेस दॅन Kb असतो तेव्हा काय होतं, H+ आयन जे कॉन्सन्ट्रेशन असतं ते OH- च्या कॉन्सन्ट्रेशन पेक्षा काय असतं, कमी असतं. H+ आणि OH- कॉन्सन्ट्रेशन वेगवेगळं असतं. OH- कारण Kb जास्त आहे ना, Kb जास्त म्हणजे OH- कॉन्सन्ट्रेशन जास्त राहणार. त्याच्यामुळे दोघं कंबाईन होऊन OH- सगळे H+ संपून टाकणार आणि एक्स्ट्रा OH- वाचून राहणार. त्यांच्यामुळे सोल्युशन काय होतं, बेसिक. काय होतं, बेसिक. आणि याचं एक्झाम्पल आहे ऍसिड HCN and NH4OH. ह्या दोघांचा सॉल्ट बनतो NH4CN. काय बनतो, NH4CN, अमोनियम सायनाइड. आणि अमोनियम सायनाइड हा जेव्हा वॉटर सोबत रिॲक्ट करतो दिस वुड गिव्ह यू NH4OH प्लस HCN. आता NH4OH पुन्हा डिसोसिएट होतो टू गेट यू NH4 प्लस OH-. HCN डिसोसिएट होतो H+ प्लस CN-. पण या ठिकाणी OH- कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे कारण NH4OH चा Kb हा HCN च्या Kb पेक्षा जास्त मोठा आहे. त्याच्यामुळे OH- कॉन्सन्ट्रेशन एक्स्ट्रा राहतं, सगळे H+ आयन संपून जातात. म्हणून सोल्युशन काय होतं, बेसिक. आलं लक्षात. आता ऍब्सोल्यूट केस, दोघंही वीक आहेत, दोघांचा Ka आणि Kb एक्झॅक्ट सेम आहे. म्हणजेच काय इथे H+ आयनचं कॉन्सन्ट्रेशन OH- आयनच्या कॉन्सन्ट्रेशनच्या एक्झॅक्ट सेम आहे. म्हणजेच हे सोल्युशन काय होणार, न्यूट्रल. दिस वुड डेफिनेटली बी न्यूट्रल. असंच न्यूट्रल कोणाचं होतं, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. म्हणजे सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस आणि सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड वीक बेस वेअर Ka and Kb आर एक्झॅक्टली इक्वल. सोल्युशन काय असतं, न्यूट्रल. ठीक आहे. याचं एक्झाम्पल आहे ऍसिडिक ऍसिड आणि अमोनियम हायड्रॉक्साइड दोघांचा बनवलेला सॉल्ट म्हणजेच काय, अमोनियम ऍसिटेट. कुठला, अमोनियम ऍसिटेट. सो अमोनियम ऍसिटेट जो आहे तो तुम्हाला देतो सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस. इथे ऍसिडिक ऍसिडचा जो Ka आहे तुम्हाला एक्झॅक्ट नंबर याद नाही पण 10चा नंबर याद आहे, 10⁻⁵ समथिंग 10⁻⁵ आहे. याचा पण अमोनियम हायड्रॉक्साईडचा पण समथिंग 10⁻⁵ आहे. तो दोघांचा एक्झॅक्ट 10⁻⁵ आणि तो दुसरा जो नंबर आहे तो नंबर आणि हा नंबर दोघं एक्झॅक्ट सेम आहे. त्यामुळे Ka Kb सेम झाल्यामुळे H+ आणि OH- कॉन्सन्ट्रेशन एक्झॅक्ट सेम येतं. आलं लक्षात. ठीक आहे.
चलो, मूविंग अहेड नाउ. बफर सोल्युशन अँड देअर टाइप्स. बफर सोल्युशन म्हणजे काय? आता बफर सोल्युशन काय असतं बाळांनो ते बघा. सो बफर सोल्युशन म्हणजे इट इज अ सोल्युशन. इट इज अ सोल्युशन विच रेसिस्ट sudden change in pH when small amount of acid or base added into it. It is a solution. It is a solution which resist sudden change in pH. It is a solution which resists sudden change in pH when small amount of acid or base is added to it. Small amount of acid किंवा बेस तुम्ही ऍड केला, थोडंसं कॉन्सन्ट्रेशन साठी टाकलं ऍसिड आणि बेसचं, तरी पण पीएच मध्ये होणारा सडन चेंज तो रेस्ट्रिक्ट करतो आणि अशा सोल्युशनला म्हणता बफर सोल्युशन. बफर सोल्युशन बेसिकली काय असतं? इट्स अ म्हणजे बघा दोन टाइप्स यायचे, मी दोन टाइप सरळ सांगतो. देर आर टू टाइप्स ऑफ बफर. एक आहे ऍसिडिक बफर, ही झाली डेफिनेशन. ठीक आहे, एक्झाम्पल तसे बरेच आहे. CO3 2- balance in blood. Your blood itself is a buffer solution, and even a 0.2 change, 0.2 चा जरी चेंज झाला पीएच मध्ये, you can die literally. ठीक आहे, सो ऍसिडिक बफर. दुसरा आहे बेसिक बफर. ऍसिडिक बफर, बेसिक बफर. ऍसिडिक बफर काय बरं बघा? ऍसिडिक बफर इज अ इक्विमोलर मिक्सचर. काय? इक्विमोलर मिक्सचर. इक्विमोलर मिक्सचर ऑफ weak acid and its salt. Equimolar mixture of weak acid and its salt with strong base. Equimolar mixture of weak acid and its salt with a strong base. For example, weak acid तुम्ही घ्या, acidic acid. Equimolar म्हणजे exact 50-50%. And its salt, याचा salt with a strong base म्हणजे सोडियम ऍसिटेट. सोडियम ऍसिटेट हा ऍसिडिक ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस NaOH यांच्या कॉम्बिनेशननी बनलेला आहे. सो दिस इज एन एक्झाम्पल ऑफ ऍसिडिक बफर. किंवा आपण अजून एक्झाम्पल घेऊ शकतो, HF प्लस इट्स सॉल्ट विथ अ स्ट्रॉंग बेस म्हणजे NaF किंवा KF, हे पण काय झाले? ऍसिडिक बफर. आलं लक्षात? बेसिक बफर. जसं ऍसिडिक बफर आहे तसाच बेसिक बफर आहे. बेसिक बफर काय? इक्विमोलर मिक्सचर. इक्विमोलर मिक्सचर ऑफ weak base. Equimolar mixture of weak base and its salt. Equimolar mixture of weak base and its salt with strong acid. Equimolar म्हणजे काय? 50-50%. दोघांचे सेम नंबर ऑफ मोल्स. मग वीक बेस सपोज मी घेतला NH4OH आणि त्याचा सॉल्ट विथ स्ट्रॉंग ऍसिड म्हणजे HCl घेतला, NH4OH प्लस HCl, काय? NH4Cl. हा काय झाला तुमचा? बेसिक बफर. आले लक्षात? किंवा वीक बेस तुम्ही घ्या NH4OH आणि त्याचा सॉल्ट घ्या, सल्फ्युरिक ऍसिड घ्या, NH4OH प्लस NH4 2 सल्फेट. हे सर्व झाले
वीक बेस, राईट. अजून तुम्ही तसे बरेच एक्झाम्पल बनवू शकता. मी फक्त तुम्हाला मेन सांगितलं की ऍसिडिक बफर काय असतो, वीक बफर काय असतो, सॉरी बेसिक बफर काय असतो. आता बघूया बफर ऍक्शन होते कशी. बघा बफर ऍक्शन. आता बफर ऍक्शन जसं तुम्ही ऐकलं, काय ऐकलं, बफर ऍक्शन काय असते की बाबा स्मॉल अमाऊंट ऑफ H प्लस आयन किंवा स्मॉल अमाऊंट ऑफ OH मायनस जर मी ऍड केलं तरी त्याचा पीएच चेंज होत नाही. इट मेंटेन्स द पीएच. त्याला म्हणतात रिझर्व ऍसिडिटी किंवा रिझर्व बेसिसिटी किंवा रिझर्व ऍसिडिटी और रिझर्व अल्कॅलिनिटी. ठीक आहे. आता बघूया कसं. आता बफर ऍक्शन सगळ्यात आधी आपण बघूया ऍसिडिक बफरची कशी होते. आता बाळांनो ऍसिडिक बफर म्हणजे काय घेतला बरं आपण. ऍसिडिक बफर आपण घेतला मिक्सचर ऑफ वीक ऍसिड CH3COH राईट प्लस CH3CONA राईट. आता बघा जो तुमचा हे आहे बीकर, त्या बीकर मध्ये रिॲक्शन होते कशी ते आता समजून घेऊया. पहिले तुम्ही घेतला ऍसिडिक ऍसिड. ऍसिडिक ऍसिड काय आहे बरं बाळांनो, इट्स अ वीक ऍसिड राईट. मग तो काय होणार, तो पूर्णपणे डिसोसिएट नाही होणार, तो पार्शियली डिसोसिएट होणार. म्हणजेच काय येणार, इक्विलिब्रियमचा एरो ऍसिटेट आयन प्लस H प्लस आयन. बरोबर. आता सोडियम ऍसिटेट. सोडियम ऍसिटेट काय आहे बरं बाळांनो, इट्स अ सॉल्ट. सॉल्ट आहे ना, सॉल्ट डिसोसिएट्स कम्प्लिटली. हा सॉल्ट पूर्णपणे डिसोसिएट होणार आणि तुम्हाला मिळणार CH3CO मायनस प्लस Na प्लस राईट. आता बघा, आता ही रिॲक्शन, तर रिॲक्शन हे जे तुम्हाला आयन्स मिळाले 4 आयन्स, हे ऍसिडिटी किंवा बेसिसिटी कशी मेंटेन करतात ते आपण बघूया. आता आपण याच्यामध्ये सगळ्यात आधी टाकला H प्लस आयन. काय टाकला, H प्लस आयन हा आपण याच्यात टाकला. आता H प्लस आयन तुम्ही टाकल्यावर तुम्ही बघा H प्लस आयनशी कंबाईन करायला इथे कोण आहे, H प्लस आयन कटायन आहे. सो कटायन सोबत इंटरॅक्ट करेल का, नाही. हा कटायन ना H प्लस आयनशी इंटरॅक्ट करेल ना Na प्लस इंटरॅक्ट करेल. हा कोणाशी इंटरॅक्ट करणार, ऍसिटेट आयन, कारण तुमच्याकडे ढिगाने ऍसिटेट आयन आहे. सो दिस वुड कंबाईन विथ ऍसिटेट आयन आणि ऍसिटेट आयनशी कंबाईन करून तुम्हाला काय मिळणार, ऍसिटिक ऍसिड. ऍसिडिक ऍसिड काय आहे, वीक ऍसिड. ऍसिडिक ऍसिड इज वीक ऍसिड. तो बेसिकली हा जो H प्लस आयन तुम्ही ऍड केला ना, तो H प्लस आयन ह्या ऍसिटेट आयनशी कंबाईन करणार. कुठला, इथला ऍसिटेट आयनशी त्यांनी कंबाईन केलं तर प्रॉडक्ट साईडचं कॉन्सन्ट्रेशन कमी झालं आणि मग अकॉर्डिंग टू व्हॉट, अकॉर्डिंग टू ली चॅटलेयर प्रिन्सिपल ही रिॲक्शन लेफ्ट टू राईट जाणार आणि अजून ऍसिटेट आयन प्रोड्यूस करणार. आणि अजून ऍसिटेट आयन प्रोड्यूस केला की तो H प्लस आयनशी कंबाईन करत राहणार. कंबाईन केल्यानंतर तो काय फॉर्म करणार, वीक ऍसिड. वीक ऍसिड जर फॉर्म केला तर तो फर्दर डिसोसिएट होतो का, नाही. एवढा जास्त डिसोसिएट तो होणारच नाही. म्हणजे काय, जो पण H प्लस आयन आला आहे तो गुडूप, जो पण H प्लस आयन आला तो गुडूप. मग तो गुडूप झाला म्हणजे काय, H प्लस आयननी ऍसिडिटी वाढवण्याचा किंवा पीएच कमी करण्याचा जो काही प्रयत्न केला होता तो पूर्णपणे निष्पन्न झालेला असेल. कशामुळे, ऍसिटेट आयनमुळे. आलं लक्षात. आता जर मी समजा OH मायनस ऍड केला इथे, जर सपोज मी OH मायनस ड्रॉप वाईज असा ऍड केला राईट, तर तो काय करणार बाळांनो, तो H प्लस आयन जो आहे तुमचा, सॉरी OH मायनस जो ऍड केला दॅट विल कंबाईन विथ H प्लस. तो H प्लस शी कंबाईन करून काय फॉर्म करणार बरं बाळांनो, वॉटर फॉर्म करणार. तुम्ही OH मायनस ऍड केला तर तो H प्लस आयनशी कंबाईन करून वॉटर फॉर्म करणार. वॉटर इज व्हॉट, वीक इलेक्ट्रोलाइट. वॉटर ना ऍसिड आहे ना बेस आहे. मग वॉटर फर्दर डिसोसिएट होणार का, नाही. तो जो पण काही तुम्ही OH मायनस टाकला होता तो गुडूप झाला, त्याचं बनलं वॉटर. आणि वॉटर जर बनलं तर सोल्युशन ऍसिडिक होणार का बेसिक होणार, तर काहीच नाही होणार, कारण वॉटर इज न्यूट्रल राईट. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की OH मायनस तुम्ही ऍड केल्यावर जेव्हा हा H प्लस आयनशी कंबाईन करणार तर इथला इक्विलिब्रियम डिस्टर्ब होणार. इक्विलिब्रियम डिस्टर्ब कसा होणार, मग प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन कमी झालं. मग अकॉर्डिंग टू ली चॅटलेयर प्रिन्सिपल अजून प्रॉडक्ट फॉर्म करण्यासाठी हा अजून डिसोसिएट होणार आणि अजून H प्लस आयन रिलीज करणार. तो अजून रिलीज झालेला H प्लस आयन
पुन्हा OH मायनसशी कंबाईन करणार आणि वॉटर फॉर्म करत राहणार. आता वॉटर न्यूट्रल असल्या कारणामुळे त्याच्या ह्या सोल्युशनच्या ऍसिडिटी किंवा बेसिसिटीवर काहीच फरक पडलेला नसेल. अँड दॅट इज हाऊ ऍसिडिक बफर मेंटेन्स द pH. आलं लक्षात? ठीक आहे. आता आपण बघूया बेसिक बफर कसं काम करतो. बेसिक बफर सो बेसिक बफर बघा बाळांनो. बेसिक बफर आपण कुठला घेऊया बरं? आपण सपोज घेऊया NH4OH आणि NH4Cl घेऊया. NH4OH हा तुमचा आहे वीक बेस जो डिसोसिएट होणार पार्शियली. तुम्हाला देणार तो NH4 प्लस प्लस काय देणार OH मायनस आणि NH4Cl तो त्याचा काय आहे बाळांनो? सॉल्ट आहे की नाही? NH4Cl त्याचा आहे सॉल्ट विथ द स्ट्रॉंग ऍसिड. तो पूर्णपणे डिसोसिएट होणार. दॅट वुड गिव्ह यू NH4 प्लस Cl मायनस. तर एवढे कटायन्स आणि आनायन तुम्हाला या ठिकाणी मिळालेले आहेत. ठीक आहे. आता बघा, आता याच्यामध्ये मी ऍड केला H प्लस आयन. काय ऍड केला? H प्लस आयन. ड्रॉप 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 ड्रॉपनी असा मी इथे ऍड केला. आता H प्लस आयन ऍड केला तर कोणासोबत कंबाईन होणार तुम्हीच बघा. H प्लस आयन मी ऍड केला तो NH4 प्लस ची तर कंबाईन नाही करणार. तुमचा H प्लस आयन फक्त कंबाईन करू शकतो एक तर OH मायनस आयन सोबत किंवा इट कॅन कंबाईन विथ Cl मायनस. राईट. हे या दोनच पॉसिबिलिटी आहे. जर समजा तो याच्याशी कंबाईन केला तर त्याने काय तो काय देणार? वॉटर. आणि वॉटर काय आहे? न्यूट्रल. ठीक आहे. जर त्याने Cl मायनस सोबत तो कंबाईन केला तर तुम्हाला काय मिळणार? HCl. HCl काय आहे बाळांनो? HCl इज स्ट्रॉंग ऍसिड. स्ट्रॉंग ऍसिड असल्यामुळे Cl मायनसशी जरी त्यांनी कंबाईन केला आणि HCl फॉर्म केला तर सिन्स HCl इज अ स्ट्रॉंग ऍसिड तो पुन्हा डिसोसिएट होणार आणि पुन्हा तुम्हाला H प्लस आयन आणि Cl मायनस मिळणार. म्हणजे इन अदर वर्ड तुम्ही असं म्हणू शकता की तो Cl मायनस सोबत कंबाईन करणारच नाही. मग कोणासोबत कंबाईन करणार? OH मायनस सोबत. आणि OH मायनस सोबत कंबाईन केल्यानंतर तुम्हाला काय मिळतं? वॉटर. वॉटर इज न्यूट्रल. वॉटर जर न्यूट्रल असेल तर ह्या सोल्युशनच्या ऍसिडिटी किंवा बेसिसिटीवर काही फरक पडला का बरं? नाही. शून्य. राईट. हे झालं H प्लसचं. आता OH मायनस. आता ह्या सोल्युशन मध्ये सपोज मी OH मायनस टाकला ड्रॉप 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 ड्रॉपनी असा. आता तुम्हीच बघा OH मायनस काय आहे बाळांनो? इट्स अन anion. तो anion आहे. तर anion असल्या कारणाने तो Cl मायनस किंवा OH मायनस सोबत कंबाईन करेल का? नाही. तो फक्त कंबाईन करणार H प्लस सॉरी NH4 प्लस सोबत. कोणासोबत? NH4 प्लस सोबत. आणि मग हा NH4 प्लस तुम्हाला काय देणार? NH4OH. NH4OH is what? It's a weak base. It's a weak base. त्याच्यामध्ये तो एकदा जर बनला तर तो पुन्हा तेवढा जास्त डिसोसिएट होणार नाही. समजा 1 कोटी OH मायनस आले, 1 कोटीने त्याच्यासोबत कंबाईन केलं तर 1 कोटी NH4 प्लस मिळणार. राईट. आता 1 कोटी NH4OH मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त 1 लाखच डिसोसिएट होणार. बाकीचे डिसोसिएट होणारच नाही. आणि बाकीचे डिसोसिएट होणारच नाही. त्याच्यामुळे आलेले सगळे गुडूप झाले. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही NH4 प्लस सोबत OH मायनसला कंबाईन करतात तेव्हा हा इक्विलिब्रियम डिस्टर्ब होतो. हा इक्विलिब्रियम डिस्टर्ब झाला म्हणजेच काय? प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन कमी झालं. मग अकॉर्डिंग टू लीच ॲटलिया प्रिन्सिपल हा अजून डिसोसिएट होणार आणि अजून NH4 प्लस बनणार. मग तो अजून बनलेला NH4 प्लस OH मायनस सोबत कंबाईन करणार आणि NH4OH बनणार. सो बेसिकली जो OH मायनस तुम्ही ऍड केला तो NH4 प्लसने गुडूप करून टाकला आणि एक्स्ट्रा NH4 प्लस तुमच्याकडे इथे अजून पण आहे. तो ह्या गुडूप केल्यामुळे त्याची बेसिसिटी बिलकुल पण वाढणार नाही किंवा कमी पण होणार नाही. and that is how acidic and basic buffer maintains the pH. ओके. सो आय होप तुम्हाला ही पूर्ण आयडिया आली असेल की एखादा बफर ऍसिडिटी किंवा बेसिसिटी रिझर्व कशी करतो. ठीक आहे. चलो आता आपण निघूया पुढे.
आता सोल्युबिलिटी अँड इट्स इक्विलिब्रियम. आता सोल्युबिलिटी म्हणजे काय? सोल्युबिलिटी बघा, तुम्ही NaCl वॉटरमध्ये डिझॉल्व्ह केलं, पटकन डिझॉल्व्ह होतं, राईट. मग तुम्ही अजून NaCl डिझॉल्व्ह करायचा प्रयत्न केला, ते पण डिझॉल्व्ह झालं. अजून टाकलं, ते पण डिझॉल्व्ह झालं. असं करत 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 भरपूर NaCl डिझॉल्व्ह झालं. आणि यानंतर एक अशी वेळ येते की तुम्ही अजून NaCl जरी टाकलं तरी ते त्यात डिझॉल्व्ह होणार नाही, आणि त्यालाच म्हणतात सॅच्युरेटेड सोल्युशन. काय म्हणतात? सॅच्युरेटेड सोल्युशन. अ सोल्युशन इज कॉल्ड ॲज सॅच्युरेटेड व्हेन नो मोर सोल्यूट कॅन बी डिझॉल्व्ड इनटू इट. A solution is called as saturated when no more solute can be dissolved into it. ओके, अशा सोल्युशनला म्हणतात सॅच्युरेटेड. आता ह्या सॅच्युरेटेड सोल्युशन मध्ये सपोज हे सॅच्युरेटेड सोल्युशन तुम्ही 100 ml ऑफ वॉटरमध्ये करण्याचा प्रयत्न केला, किंवा 1 लिटर वॉटरमध्ये तुम्ही घेतलं, त्याच्यामध्ये तुम्ही NaCl टाकत गेला. एक अशी वेळ आली की त्याच्या पुढे तो डिझॉल्व्ह नाही झाला. मग जेवढा पण काय डिझॉल्व्ह झालेला असेल, तर ती अमाऊंट जी सोल्यूटची डिझॉल्व्ह झालेली आहे त्या पर्टिक्युलर कॉन्सन्ट्रेशन ऑफ सॉल्व्हेंट मध्ये त्याला म्हणतात सोल्युबिलिटी. काय म्हणतात? सोल्युबिलिटी. अमाऊंट ऑफ अ सोल्यूट दॅट इज डिझॉल्व्ड in a solvent which is saturated. Amount of a solute in grams dissolved in a saturated solution is called as solubility. ठीक आहे, एवढं सिंपल ते आहे. सॅच्युरेटेड सोल्युशन जर असेल त्याच्यामध्ये सोल्यूट जेवढं काय डिझॉल्व्ह असेल त्याची ते ग्रॅम्स मध्ये किती आहे त्याला म्हणतात सोल्युबिलिटी. ती ग्रॅम्स पर लिटर किंवा ग्रॅम्स पर 100 ml मोजली जाते. जनरली ग्रॅम्स पर लिटर असते ती. ठीक आहे. सो ही झाली तुमची सोल्युबिलिटी. तिथे मी लिहू शकतो अमाऊंट ऑफ सोल्यूट हवं आता ग्रॅम्स ला. अमाऊंट ऑफ सोल्यूट इन ग्रॅम्स present in saturated solution. Amount of solute in grams present in saturated solution is called as solubility. त्याला काय म्हणता? solubility. आलं लक्षात? आता solubility इक्विलिब्रियम काय असतं बरं? बघा, मी तुम्हाला जे एक्झाम्पल दिलं ते NaCl चं दिलं. NaCl तुमच्या वॉटरमध्ये ऍब्सोल्युटली सोल्युबल आहे. ठीक आहे, बऱ्यापैकी सोल्युबल आहे. पण तुम्ही सपोज आता बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं NaCl ऍब्सोल्युटली सोल्युबल आहे. NaCl चं सॅच्युरेटेड सोल्युशन बनायला खूप जास्त वेळ लागतो. काय लागतो? खूप जास्त वेळ लागतो. पण सेम गत तुमची असे काही इलेक्ट्रोलाइट्स आहेत जे वॉटरमध्ये डिझॉल्व्ह करायला गेल्या लगेच सॅच्युरेटेड सोल्युशन बनतं. जसं की AgCl. तुम्ही AgCl वॉटरमध्ये डिझॉल्व्ह करायला गेला तर डिझॉल्व्ह करायला गेल्या तुम्हाला फटकन थोडासा पावडर फॉर्म AgCl तुम्ही डिझॉल्व्ह करायला गेला की तुम्हाला Ag प्लस ऑब्वियसली ॲक्वियस प्लस Cl मायनस ॲक्वियस हा तुम्ही थोडासा डिझॉल्व्ह करायला गेला, थोडा डिझॉल्व्ह झाला की लगेच सोल्युशन सॅच्युरेटेड होतं. इमिजिएटली सोल्युशन सॅच्युरेटेड होऊन गेलेलं असतं. आता सोल्युशन इमिजिएटली सॅच्युरेट झालं तर म्हणजे फर्दर AgCl डिझॉल्व्ह होऊ शकतं का? नाही. इन अदर वर्ड्स AgCl एकदम थोडंसं सोल्युबल होतं. मग त्याला आपण काय म्हणतो? स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट. काय म्हणतो? स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट. आणि स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट आला तरच तुमचा काय येणार? सोल्युबिलिटी इक्विलिब्रियम येणार. मग आता हा इक्विलिब्रियम पुन्हा कसा? तुम्ही घेऊ शकता K मल्टिप्लाइड बाय Ag प्लस Cl मायनस डिवायडेड बाय व्हॉट? AgCl. आता तुम्हाला जसं मी सांगितलं, सिन्स AgCl is sparingly soluble. काय आहे? Since your AgCl is sparingly soluble, its concentration is
ऑलमोस्ट कॉन्स्टंट. त्याचा कॉन्सन्ट्रेशन त्या ठिकाणी काय ऑलमोस्ट कॉन्स्टंट आहे. आणि म्हणूनच यू कॅन टेक वन मोर कॉन्स्टंट K multiplied by AgCl is equal to Ag plus Cl minus, right? K into AgCl घ्या तुम्ही, हा होता K into K डबल डॅश घेऊ का, K सिंगल डॅश आपण ऑलरेडी घेतलाय कुठे वॉटर मध्ये, मल्टिप्लाइड बाय Ag प्लस Cl मायनस. तो K इंटू K डबल डॅश पासून नवीन कॉन्स्टंट तयार झाला KSP Ag प्लस Cl मायनस. आणि ह्या KSP ला काय म्हणता सोल्युबिलिटी प्रॉडक्ट. काय म्हणता बाळांनो सोल्युबिलिटी प्रॉडक्ट. आणि जे Ag प्लस Cl मायनस मी इथे लिहिलंय हे Ag प्लस and Cl मायनस हे काय आहेत बरं इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन्स. काय आहेत ते इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन्स म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयन्स ऍट इक्विलिब्रियम. बघा इथे इक्विलिब्रियम सेटअप झाला, इक्विलिब्रियम सेटअप झाला, हे पुन्हा कंबाईन होऊन पुन्हा AgCl बनायला लागला, पुन्हा AgCl डिझॉल्व पुन्हा हे बनायला लागलं. सो बेसिकली हे जे कॉन्सन्ट्रेशन आहे किंवा सोल्युबिलिटी प्रॉडक्ट म्हणजे काय, सोल्युबिलिटी प्रॉडक्ट इज द प्रॉडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयन्स. सोल्युबिलिटी प्रॉडक्ट इज नथिंग बट द प्रॉडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयन्स ऑफ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट ऍट इक्विलिब्रियम. बेसिकली इट्स अ इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन. आलं लक्षात. हा झाला तुमचा सोल्युबिलिटी प्रॉडक्ट. ठीक आहे. आता पुढे, आता तुमच्या सोल्युबिलिटी प्रॉडक्ट आणि सोल्युबिलिटी मध्ये काय कोरिलेशन आहे, तुमच्या सोल्युबिलिटी प्रॉडक्ट आणि सोल्युबिलिटी मध्ये काय कोरिलेशन आहे हे समजून घेऊया. ते घेण्यासाठी तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल की बाबा सपोज मी एखादा सॉल्ट घेतला AXBY ह्या नावाचा मी सॉल्ट घेतला, राईट, आणि मी त्याला डिसोसिएट करायला गेलो. आता मी याला डिसोसिएट करायला गेलो तर मला काय मिळणार बरं XA. X काय त्याचा स्टोशियोमेट्रिक कोएफिशिएंट, काय स्टोशियोमेट्रिक कोएफिशिएंट XAY प्लस आणि B वाला काय मिळणार YBX मायनस, राईट. हा तुमचा वरती चार्ज म्हणून जाणार की नाही. मग आता मी याचा सोल्युबिलिटी प्रॉडक्ट काढायला गेलो तर काय येणार KSP. तुम्हीच बघा AY प्लस रेस टू X, राईट. हा जो सोशियोमेट्रिक कोएफिशिएंट असतो तो कुठे जातो वरती जातो की नाही, राईट, रेस टू X. आणि हा काय येणार BX मायनस रेस टू Y. दॅट इज व्हॉट युअर सोल्युबिलिटी प्रॉडक्ट इज ऑल अबाउट, राईट. पण सपोज मला मोलर सोल्युबिलिटी मी काढली तर मोलर सोल्युबिलिटी म्हणजे काय बाळांनो नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट, number of moles of solute that are dissolved, number of moles of solute that are dissolved in a saturated solution is called as molar solubility. किती आपण नॉर्मल सोल्युबिलिटी काय म्हणतो अमाउंट इन ग्रॅम्स, मोलर सोल्युबिलिटी काय नंबर ऑफ मोल्स, एवढाच काय तो डिफरन्स. मग सपोज मी AX आणि BY चा 1 मोल ऑफ AX आणि BY घेतला, राईट. आता सोल्युबिलिटी पूर्णतः नाहीये, पार्शियल सोल्युबिलिटी आहे. तुम्हाला आठवतं जेव्हा मी डिग्री ऑफ डिसोसिएशन घेतला तेव्हा मी अल्फा घेतला होता, राईट. तसाच अल्फा, आता इथे अल्फा तर मी घेऊ शकत नाही. पार्शियल सोल्युबिलिटी म्हणजे काय मला घ्यावं लागेल S, म्हणजेच काय XA हा आला तुमचा Y प्लस YBX मायनस, ठीक आहे. हा सुरुवातीला 1 असेल, हे 0 असणार. ऍट इक्विलिब्रियम इथे मी लिहितो इनिशियली आणि ऍट इक्विलिब्रियम. ऍट इक्विलिब्रियम हा काय होणार बरं X म्हणजे काय त्याचे स्टोशियोमेट्रिक कोएफिशिएंट X, हा काय होणार YS आणि हा काय होणार 1 मायनस S. आता पुढे तुम्हाला माहिती आहे की हा सॉल्ट जो आहे तो स्पेरिंगली सोल्युबल आहे. काय स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट. So therefore S is less than 1.
ची व्हॅल्यू 1 पेक्षा खूप जास्त कमी आहे. देअरफॉर 1 मायनस एस इज नियरली इक्वल टू 1. 1 मायनस एस जो आहे तो नियरली 1च आहे. तो घ्यायची गरजच नाहीये. मग याचा बघा, याचा केएसपी बघा काय येणार आता. केएसपी इज इक्वल टू काय बरं, एक्स एस, हे कॉन्सन्ट्रेशन पूर्ण एक्स एस झालंय. एक्स एस रेस टू एक्स, अलग लक्षात, एक्स एस रेस टू एक्स. याची सोल्युबिलिटी किती, पार्शियल आहे ना, आणि किती असणार ती, तुमचा सोशियोमेट्रिक कोएफिशिएंट मल्टिप्लाइड बाय दॅट सोल्युबिलिटी. म्हणून मी एक्स एस घेतला, एक्स एस रेस टू एक्स. बी साठी काय येणार, वाय एस रेस टू वाय. ओके, तर ही व्हॅल्यू बघा आता काय येणार, एक्स रेस टू एक्स, एस रेस टू एक्स, राईट. तसंच वाय रेस टू वाय, एस रेस टू वाय. मग आता एक्स रेस टू एक्स, वाय रेस टू वाय, एस रेस टू एक्स आणि एस रेस टू वाय, दोघांचा जो एक्सपोनंट आहे तो वेगवेगळा आहे, पण खालचा जो नंबर आहे तो सेम आहे, रूट सेम आहे. मग इथे काय येणार, देअरफॉर KSP is equal to x raised to x, y raised to y, s raised to x plus y. And that is the correlationship between solubility product KSP and solubility, my friend. हे आहे तुमचा कोरिलेशन solubility product आणि solubility मध्ये. ठीक आहे, याचे अजून 1-2 एक्झाम्पल बघू आपण. जसं की अरे हे काय आलं बघा, आता सपोज तुमच्याकडे आहे CaF2. आता बाळांनो CaF2 हा डिसोसिएट कसा होणार, Ca2 प्लस प्लस 2F मायनस असा डिसोसिएट होणार, राईट. 1 0 0, नंतर हा काय येणार 1s, हा काय येणार 2s. मग याचा KSP बघा काय येणार, याचा KSP येणार 1s रेस टू 1, 2s रेस टू 2, 1s to 1, s raised to 1, 2s to 2, s raised to 2, 2s to 2 4, 1s to 1 1, हा आला 4, s raised to 1 plus 2 म्हणजेच काय, s raised to 3. तर बेसिकली याचा KSP आला 4s क्यूब. आलं लक्षात. हा झाला तुमचा CaF2. सपोज मी याच्याऐवजी घेतला कॅल्शियम फॉस्फेट Ca3PO4, हा घेतला, तर हा बाळांनो कसा डिसोसिएट होणार, 3Ca2 प्लस प्लस 2PO4 3 मायनस, 3Ca2 प्लस प्लस 2PO4 3 मायनस. तो हा काय झाला 3s रेस टू व्हॉट 3, 2s रेस टू 2. दोघांचा प्रॉडक्ट घेतला KSP, 3s रेस टू 3, 2s रेस टू 2, सोशियोमेट्रिक कोएफिशिएंट तोच वरती जाणार, राईट. 3 रेस टू 3, s रेस टू 3, 2 रेस टू 2, s रेस टू 2, 3 रेस टू 3 म्हणजे 3चा क्यूब, 3चा क्यूब असतो 27, 2चा स्क्वेअर असतो 4, मल्टिप्लाइड बाय s रेस टू 3 प्लस 2, 27 चौक 108, s रेस टू 3 प्लस 2 5. That is how KSP can be co-related. ठीक आहे. सो आय होप दिस इज हेल्पफुल फॉर यू. जेव्हा न्यूमेरिकल आपण सॉल्व करू तेव्हा तुमच्या अजून लक्षात त्या ठिकाणी येईल. ठीक आहे, चलो मूविंग अहेड नाउ. नेक्स्ट, कंडिशन फॉर प्रेसिपिटेशन. प्रेसिपिटेशनची कंडिशन काय, तर बघा जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की सोल्युशन सॅच्युरेटेड होतं. सोल्युशन सॅच्युरेटेड झालं म्हणजे आता इथून पुढे सोल्यूट डिझॉल्व्ह होणार नाही. तुम्ही त्याच्यामध्ये समजा अजून एखादा आयन टाकला तर जे डिझॉल्व्ह झालेलं सोल्युशन असतं ना ते अख्खंचं अख्खं सोल्यूट बाहेर येतं. त्यालाच आपण म्हणतो प्रेसिपिटेशन. काय म्हणतो, प्रेसिपिटेशन. आता प्रेसिपिटेशन कळायचं असेल तुम्हाला अजून एक प्रॉडक्ट समजणं गरजेचं आहे, तो म्हणजे आयोनिक प्रॉडक्ट. काय, आयोनिक प्रॉडक्ट. त्याला शॉर्टकट मध्ये तुम्ही आयपी पण म्हणू शकता. आता आयपी पुन्हा काय बरं बाळांनो, आयपी पुन्हा तेच प्रॉडक्ट ऑफ कटायन्स आणि अनायन्स असंच आहे. जसा सोल्युबिलिटी प्रॉडक्ट आहे तसाच आयनिक प्रॉडक्ट सुद्धा प्रॉडक्ट ऑफ कटायन्स आणि अनायन्सच आहे. फक्त फरक काय आहे की सोल्युबिलिटी प्रॉडक्टच्या वेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं जे प्रॉडक्ट जो होता आयन्सचा कॉन्सन्ट्रेशन वाला तो प्रॉडक्ट
जो आहे किंवा ते कॉन्सन्ट्रेशन जे आहे आयनचं ते इक्विलिब्रियम नाहीये. काय नाहीये? इट इज नॉट ए इक्विलिब्रियम. सॉरी माय बॅड. ते जे आयनचं कॉन्सन्ट्रेशन आहे सोल्युबिलिटी प्रॉडक्ट मध्ये ते इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन. हे जे कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला दिसतंय कटायन्सचं म्हणा किंवा अनायन्सचं म्हणा, इट इज नॉट अन इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन. हे इक्विलिब्रियम असतानाचं कॉन्सन्ट्रेशन नाहीये. इट इज नॉट अन इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन. इक्विलिब्रियम नसताना कुठलीही कंडिशन जेव्हा इक्विलिब्रियम नाहीये तेव्हाचं कॉन्सन्ट्रेशन हे आहे. तो झाला तुमचा आयपी. आलं लक्षात? सो आता कंडिशन ऑफ प्रेसिपिटेशन बघा काय आहे. जर तुमचा आयपी म्हणजेच काय, आयोनिक प्रॉडक्टची व्हॅल्यू जर तुमच्या सोल्युबिलिटी प्रॉडक्ट पेक्षा जास्त असेल, आयोनिक प्रॉडक्टची व्हॅल्यू जर तुमच्या सोल्युबिलिटी प्रॉडक्ट पेक्षा जास्त असेल, देन सोल्युशन इज सुपर सॅच्युरेटेड. सोल्युशन इज व्हॉट? सुपर सॅच्युरेटेड. अँड प्रेसिपिटेशन वुड नाऊ अकर. आणि आता मात्र होणार प्रेसिपिटेशन वुड ऑकर. प्रेसिपिटेशन या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार. ठीक आहे. जर आयपी इज इक्वल टू केएसपी असेल तर सोल्युशन इज जस्ट सॅच्युरेटेड. सोल्युशन इज सॅच्युरेटेड. सुपर सॅच्युरेटेड मी नाही म्हणू शकत, फक्त सॅच्युरेटेड आहे. ओके. आणि जर आयपी ची व्हॅल्यू केएसपी पेक्षा कमी असेल तर सोल्युशन इज अनसॅच्युरेटेड. सोल्युशन या ठिकाणी काय? सोल्युशन इज अनसॅच्युरेटेड. मग सोल्युशन इज अनसॅच्युरेटेड म्हणजेच काय? मोर सोल्यूट कॅन बी डिझॉल्व्ड. मोर सोल्यूट कॅन बी डिझॉल्व्ड इनटू दिस. याच्यामध्ये अजून सोल्यूट त्या ठिकाणी डिझॉल्व केला जाऊ शकतो. ओके. सो अशा प्रकारे कंडिशन ऑफ प्रेसिपिटेशन त्या ठिकाणी आहे. ओके. चलो मूविंग अहेड. कॉमन आयन इफेक्ट. आता कॉमन आयन इफेक्ट काय बरं बाळांनो? कॉमन आयन इफेक्ट मी तुम्हाला सिंपल डेफिनेशन सांगतो. इट इज अ सपरेशन ऑफ डिसोसिएशन ऑफ अ वीक इलेक्ट्रोलाइट. It is a suppression of dissociation of a weak electrolyte in presence of an electrolyte having an ion common with it. म्हणजे एखादा वीक इलेक्ट्रोलाइट घेतला, तुम्ही त्याला डिसोसिएट केलं तर त्याच्या कटायन आयन मिळणार. राईट. आता तुम्ही त्याच्यामध्ये असा इलेक्ट्रोलाइट ऍड करताय जो स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहे. मग स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट असल्या कारण तो काय करणार? तो एक कटायन एक अनायन प्रोड्यूस करणार आणि तो कटायन किंवा अनायन ओरिजिनल वीक इलेक्ट्रोलाइट च्या आयन पैकी एक असणार. त्याच्यामुळे काय होणार? तुमचा इक्विलिब्रियम डिस्टर्ब होणार. आणि म्हणूनच डेफिनेशन काय? द सपरेशन ऑफ डिसोसिएशन ऑफ अ वीक इलेक्ट्रोलाइट इन प्रेझेन्स ऑफ अ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट हॅव्हिंग अन आयन कॉमन विथ इट इज कॉल्ड एज कॉमन आयन इफेक्ट. इलस्ट्रेशन बघून घेऊया आता. सपोज तुम्ही वीक ऍसिड घेतला, वीक इलेक्ट्रोलाइट म्हणजेच काय? वीक ऍसिड म्हणा किंवा वीक बेस म्हणा. ठीक आहे. सपोज मी ऍसिडिक ऍसिड घेतला. आता ऍसिडिक ऍसिड काय बरं बाळांनो? तुमचा ऍसिडिक ऍसिड वीक ऍसिड आहे. वीक म्हटल्यावर मी त्याला डिसोसिएट करणार CH3CO- प्लस H प्लस. राईट. आणि हा झाला इक्विलिब्रियम दोघांमध्ये सेट. आता मी या सोल्युशन मध्ये मी टाकला CH3CONA. हा वीक ऍसिड आणि हा काय? सॉल्ट म्हटल्यावर मी एरो कुठला टाकणार? इररिव्हर्सिबल रिएक्शनचा, कारण इक्विलिब्रियम सेट नाही होत ना इथे. सो व्हॉट वुड आय गेट? CH3CO- आता हा सॉल्ट एकदा का डिसोसिएट झाला, ऍसिडेट आयनचं कॉन्सन्ट्रेशन एकदा का इथे आलं, पुन्हा ते रिव्हर्स जाणार नाही. आता ह्या ओव्हरऑल प्रोसेसमुळे काय झालं तुम्ही बघा. तुम्ही सॉल्ट टाकला ज्याच्यामध्ये ऍसिडेट आयन आहे, त्याच्यामुळे हा जो ऍसिडेट आयन होता ना इथे, किंवा हाच म्हणूया. ठीक आहे. ऍसिडेट आयन CH3CO- याचं जे कॉन्सन्ट्रेशन होतं ते काय झालं? वाढलं. याचं कॉन्सन्ट्रेशन आयन वाढलं. आता तुम्हाला
सिस्टीमला थोडी कळतं बाबा ऍसिडिक आयन कुठून आलाय, कुठून काय येऊ द्या. ऍसिडिक आयन स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट पासून जरी आलेला असेल तर वीक इलेक्ट्रोलाइट त्या प्रॉडक्ट साईडचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं की नाही, राईट. मग आता हे कॉन्सन्ट्रेशन वाढलं तर अकॉर्डिंग टू ओस्टवॉल्ड भाऊ, अकॉर्डिंग टू ओस्टवॉल्ड, अरे ओस्टवॉल्ड काय बोलतोय मी, सॉरी माय बॅड, अकॉर्डिंग टू ली चॅटलियर, अकॉर्डिंग टू ली चॅटलियर्स प्रिन्सिपल काय होणार, प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन जर वाढलं त्याला बॅलन्स करावं लागणार. बॅलन्स करावं लागणार म्हणजे काय, प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन कमी करावं लागणार. मग प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन कमी करायचं म्हणजे कसं, रिॲक्शन वुड गो इन बॅकवर्ड डिरेक्शन. तुमची रिॲक्शन कुठे जाणार, बॅकवर्ड डिरेक्शनला. मग रिॲक्शन बॅकवर्ड डिरेक्शनला गेली, आता कोणाची गेली, ज्याचा इक्विलिब्रियम आहे त्याची गेली ना. तर त्याची रिॲक्शन बॅकवर्डला गेली म्हणजेच काय, जे आयन्स आतापर्यंत डिसोसिएटेड होते ते पुन्हा असोसिएट होत आहे. हे जे आयन्स डिसोसिएटेड होते ते आता पुन्हा असोसिएट होत आहे. म्हणजेच काय झालं, इन अँड ओव्हरऑल काय झालं, त्याचं डिसोसिएशन हे दाबल्या गेलं, कमी झालं. म्हणजेच काय, सप्रेस झालं. अँड दॅट इज हाऊ द डिसोसिएशन ऑफ अ वीक इलेक्ट्रोलाइट गेट्स सप्रेस्ड बाय द ऍडिशन ऑफ अ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट हॅव्हिंग अन आयन कॉमन विथ इट. आलं लक्षात, ठीक आहे. आता लास्ट कॉन्सेप्ट ऑफ दिस चॅप्टर, दॅट इज कॉमन अँड इफेक्ट आणि सोल्युबिलिटी. कॉमन अँड इफेक्ट आणि सोल्युबिलिटीचं कसं कोरिलेशन आहे तुम्ही बघा. सोल्युबिलिटी सपोज मी घेतली AgCl ची, कोणाची घेतली, AgCl. तुम्हाला पण माहिती की बाबा AgCl तुमचा काय होता, स्पेरिंगली सोल्युबल होता. AgCl वॉज स्पेरिंगली सोल्युबल, राईट. मग हा तुम्हाला देणार Ag प्लस Cl मायनस, ठीक आहे. हा तुमचा वीक इलेक्ट्रोलाइट आहे. याच्यामध्ये मी असा एक सॉल्ट टाकला, याच्याकडे Ag आहे, AgNO3 हा सॉल्ट आहे. आणि इथे मी याला म्हणू शकतो, इथे लिहिलंय मी ऑलरेडी, स्पेरिंगली सोल्युबल म्हणजेच काय, वीक इलेक्ट्रोलाइट. AgNO3 इज अ सॉल्ट अँड इट्स अ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. व्हॉट इज इट, इट्स अ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. हा तुम्ही टाकला, हा तुम्हाला देणार Ag प्लस NO3 1 मायनस. आता याच्यामुळे काय होणार, याच्यामुळे तुम्ही बघा, बिकॉज ऑफ दिस Ag प्लस द कॉन्सन्ट्रेशन ऑफ Ag प्लस इन्क्रीजेस. त्याचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज जर झालं तर त्याच्याने काय होणार, इक्विलिब्रियम, दिस इक्विलिब्रियम डिस्टर्ब्स. इक्विलिब्रियम डिस्टर्ब जर झालं तर ही जी हा जो Ag प्लस Cl मायनस आहे दॅट विल ट्राय टू गो इन बॅकवर्ड डिरेक्शन. कारण प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन जर वाढलं तर जसं आपण कॉमन अँड इफेक्ट मध्ये बघितलं तसंच याचं कॉन्सन्ट्रेशन जर वाढलं तर ते कॉन्सन्ट्रेशन बॅलन्स करण्यासाठी रिॲक्शन जायला लागतं रिटर्न. मग रिटर्न जायला लागते म्हणजेच काय, सोल्युबिलिटी काय झाली, AgCl ची सप्रेस झाली किंवा कमी झाली. सो कॉमन अँड इफेक्ट मध्ये डिसोसिएशन किंवा आयनायझेशन होतं, इथे काय झालं, सोल्युबिलिटी. म्हणजेच काय, सोल्युबिलिटी of an weak and of a weak electrolyte, solubility of a weak electrolyte gets suppressed in presence of a strong electrolyte, in presence of strong electrolyte having an ion common with it. And that is how solubility and common and effect is co-related. ठीक आहे. सो आय होप तुम्हाला हा चॅप्टर पूर्णपणे लक्षात आला असेलच की आपण कसं त्याला कोरिलेट केलेलं आहे प्रत्येक गोष्टी. ठीक आहे. पुढच्या सेशन मध्ये आपण याच्या बघूया काय, DPP. ठीक आहे. तो पण तुम्ही ट्राय करा, सॉल्व करा. ठीक आहे. And that's it for this session. Bye bye. Thank you. Okay, let's meet in the next session.